क्षणावरील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सरांनी सहभाग घेतलेला आहे आणि विद्यार्थ्यांनो, तुम्ही जी बालचित्रवाणीचे कार्यक्रम ऐकता त्याच्यामध्ये 200च्या वर कार्यक्रम सरांचे झालेले आहेत. जे किशोर मासिक आज बालभारतीने या ठिकाणी ठेवलेला आहे, तुम्ही सगळ्यांनीच आपण सुद्धा जे वाचत पुढे गेलेलो आहोत त्या किशोर मासिकामध्ये विज्ञान जिज्ञासावर सरांचे लेख आहेत आणि अनेक पुरस्कारांनी सन्मानित असं हे व्यक्तिमत्व मराठी विद्या परिषदेच्या अखिल भारतीय वार्षिक अधिवेशनामध्ये 1998 मध्ये सत्कार झालेला आहे. सरांचा प्रतिष्ठित द्विवार्षिक डॉक्टर होमी भाभा पुरस्कार सरांना मिळालेला आहे. 2009 मध्ये हुतात्मा पुरस्कार सोलापूरचा मिळालेला आहे. डॉक्टर अब्दुल कलाम राष्ट्र चेतना पुरस्कार 2018 मध्ये मिळालेला आहे. अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशनचा कौतुक पुरस्कारही सरांना नुकताच मागच्या वर्षी 2023 मध्ये मिळालेला आहे. अशा या व्यक्तिमत्वाचा आपण सर्वांनी मला वाटतं उभं राहून सन्मान करूया या ठिकाणी. आणि पुन्हा एकदा सगळ्या मुलांना पाठीमागे उभे आहेत त्यांनी बसून घ्यायचंय या ठिकाणी. असं हे व्यक्तिमत्व आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. मी त्यांचं स्वागत करण्याची विनंती करते. या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय श्री प्रवीण राठोड सर, अतिव्याख्याता, राज्य विज्ञान शिक्षण संस्था, त्याचबरोबर पेडणेकर मॅडम डाएटच्या अधिव्याख्याता, डाएटचे माननीय जाधव साहेब, काकतकर सर, विज्ञान मंडळ सिंधुदुर्गचे अध्यक्ष आणि विज्ञान मंडळाचे पवार सर यांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी माननीय व्यंकटेश गंभीर सर यांचं स्वागत. आणि यानंतर मी सरांना विनंती करणार आहे आपण मार्गदर्शन करावं. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती, मी परत विनंती करते आहे, इथं सर्वांसाठी आसनाची व्यवस्था केलेली आहे, पुरेशी आहे, त्यामुळे बसून घ्यायचं आहे. व्हॉलेंटियर्सनी प्रदर्शनाच्या ठिकाणी असलेल्या सगळ्या मुलांना इथं पाठवून द्या. प्रदर्शन सुरू झालेलं नाही. सरांचं मार्गदर्शन संपल्यानंतरच प्रदर्शन सुरू होणार आहे. तिथं समोर मला काही मुलं उभी दिसत आहेत प्रदर्शनाला भेट देण्यासाठी. काही शिक्षकांनी छोट्या मुलांना उभं केलंय, त्यांना पहिल्यांदा इथं सभागृहामध्ये आणून बसवायचं आहे. समोर काही शाळेची मुलं दिसत आहेत, त्यांना समोर सभागृहामध्ये घेऊन या. प्रदर्शन अजून नाही. हे व्याख्यान झाल्यावर, हे मार्गदर्शन झाल्यावर मगच प्रदर्शन सुरू होणार आहे. मी सगळ्यांच्या वतीनं सरांना विनंती करते आपण मार्गदर्शनाला सुरुवात करावी. विज्ञान प्रेमी मित्रांनो, 10 तारखेपासून या परिसरात सुरू असलेला हा जो एक प्रचंड मोठा सोहळा महोत्सव आहे, त्याच्यातल्या नुसतं मजा किंवा आनंद याच्या पलीकडे 4 पावलं जाणारा अनुभव तुम्ही घेत आहात. या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची संधी मला मिळाली याचा मला स्वतःला मोठा आनंद आहे. आणि ही संधी उपलब्ध मला करून देण्यामध्ये अनेक महाभाग, महान संस्था यांचा हातभार आहे. म्हणून त्यांचे धन्यवाद हे सुरुवातीलाच मानायची गरज आहे. अगदी काही नावं घ्यायची असतील काही, तर आपले शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर, शिक्षण विभाग सिंधुदुर्ग जिल्हा, भोसले नॉलेज सिटी, राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर, आणि फार प्रकर्षाने ब्रिगेडियरच्या स्टाईलनी सुरुवातीपासून आघाडी लढवणारे सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळाचे सगळे कार्यकर्ते आणि अध्यक्ष काकतकर सर, या सगळ्यांच्या प्रयत्नातून, धडपडीतून आणि अत्यंत तळमळीच्या आंतरिक इच्छेतून हा महोत्सव इथं साजरा होतोय. आणि आपण सर्वजण काहीतरी एक दिव्य साक्षात्कार घेऊन इथून बाहेर पडणार आहोत. अगदी सुरुवातीलाच सांगून टाकतो की आता इथं मार्गदर्शन, भाषण हे शब्द कानावर पडले ते सगळे विसरून जा.
कुठलंही भाषण मी देणार नाहीये, कसलंही मार्गदर्शन करणार नाहीये. सिनेमामध्ये, नाटकामध्ये किंवा कमीत कमी टीव्हीच्या सिरियल्स मध्ये तुम्ही असं काही वेळेला बघितलेलं असेल की समोर जे पात्र आहे ते एकटंच आहे, त्याच्या आजूबाजूला कोणीच नाही आहे, त्याचे ओठही हालत नाहीयेत, ते बोलताना दिसत नाहीये, पण त्याच्याच आवाजात असं जोरजोरात काहीतरी बोलल्याची वाक्य आपल्या कानावर पडतायत. हा जो प्रकार असतो की ते बोलताना दिसत नाहीये पण त्याच्या आवाजात काहीतरी कानावर येत आहे, याला स्वगत म्हणतात. स्वगत. त्याच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ते प्रेक्षकांपर्यंत पोचायला पाहिजे, म्हणून ते स्वतः कुणाशीही बोलत नाहीये आणि तरीही त्याच्या मनातले विचार मात्र प्रकटपणाने आपल्यापर्यंत येत आहेत. इंग्रजीमध्ये याला लाऊड थिंकिंग असं म्हणतात. थिंकिंग म्हणजे विचार करायचा. विचार करताना आवाज होतच नसतो, मग आवाज होत नसतो तर लाऊड कसला? तर लाऊड थिंकिंग याचा शब्दशः अर्थ नसतो घ्यायचा. लाऊड थिंकिंग म्हणजे एखाद्याच्या मनात सुरू असलेले विचार हे इतरांपर्यंत शेअर करणं, ज्याला म्हणतो आजकाल आपण, तसा प्रकार आहे. आत्ता मी म्हणालो तसं व्याख्यान, भाषण, मार्गदर्शन काहीही नाही, थोड्या वेळाचं लाऊड थिंकिंग समजूया आपण. आणि सुरुवातीलाच सांगितलं तसं मलापर्यंत जे पोचलं ते हे की इथल्या अनेकांना सायंटिस्ट होण्यासाठी काय करायला लागतं किंवा कसं होता येतं सायंटिस्ट, याच्याबद्दलच जिज्ञासा जास्त आहे. त्याच्याच बद्दल मला जे काय वाटतंय ते आपण शेअर करूया. दोस्तांनो, तुमच्यापैकी किंवा कदाचित तुमच्या आई वडिलांना सुद्धा कल्पना नसेल, पण साधारणपणे 70 वर्षापूर्वी जगामध्ये भारत देशाबद्दलचं चित्र काय होतं हे ऐकलं तरी तुम्हाला वाईट वाटेल की अनेक पुस्तकं आहेत अशी वाचनालयांमध्ये तुम्हाला बघायलाही मिळतील, परदेशात प्रसिद्ध झालेली, की भारत म्हणजे साप, गारुडी आणि मांत्रिक यांचा देश. हे भारताचं तेव्हा केलेलं वर्णन आहे. जगामध्ये अनेक ठिकाणी अतिशय प्रतिष्ठित अशी मोठी मोठी हॉटेल्स, पोलो क्लब्स, अशा संस्थांच्या गेट पशीच पाटी असायची. त्याचे फोटो पण उपलब्ध आहेत, तुम्ही शोधायला गेलात तर मिळतात पुष्कळ. डॉग्स अँड इंडियन्स आर नॉट अलाउड असं तिथे लिहिलेलं असायचं बाहेर मोठ्या पाटीवर. 70 वर्षापूर्वी हे होतं जगापुढं असलेलं भारताचं चित्र. आज काय हालत आहे? आज बघितलं तर एकदम दुसरं टोक आहे. कुठल्याही देशात जा, जर्मनी असेल, ऑस्ट्रेलिया असेल, कॅनडा असेल, ही मुद्दाम मी प्रतिष्ठित समजलेल्या जाणाऱ्या देशांची नावं घेतोय, बारके बारके तर सोडूनच द्या. तिथं इंडियन असं म्हणलं की इतक्या आदराने बघितलं जातं आपल्याकडं, आणि इंडियाबद्दलचा सन्मान जो आहे तिथं तो अत्यंत पराकोटीचा आहे. आणि नुसता सन्मान दाखवण्यासाठी नाही, पेपर म्हणजे अशी यादी करायला लागलो तर कदाचित संध्याकाळपर्यंतचा सुद्धा आपल्याला वेळ पुरणार नाही. पण काही तुम्हाला माहिती असलेल्या, काही माहिती नसलेल्या गोष्टी कानावर पडल्या तर बरं वाटेल तुम्हालाही, की आज भारताबद्दलचं जगाचं मत काय आहे याची साधी साधी उदाहरणं काही सांगता येतील. तेजस म्हणून एक लढाऊ विमान पूर्णपणे भारतात तयार झालेलं जे आहे, अमेरिका, रशिया यांच्यासारखे मोठमोठे यंत्रसामग्री आणि लढाऊ साहित्य निर्माण करणारे देश जे आहेत की ज्यांच्या लढाऊ साधनांचा दरारा जगभर आहे, तरीही जगातल्या अनेक देशांना आज भारताने तयार केलेलं तेजस हे लढाऊ विमान विकत पाहिजे. याचं कारण जी काय प्रात्यक्षिकं त्यांनी बघितली आहेत याच्यामध्ये हे तेजस विमान काय करू शकतं याने जगाचे डोळे दिपलेले आहेत.
तेजस एकमेव उदाहरण नाही. वंदे भारत ही आत्ता अलीकडं सुरू झालेली ट्रेन जी आहे, जुनेच इंग्रजांनी घातलेले 150 वर्षापूर्वीचे रूळ, सगळ्या गोष्टी तशाच, पण त्या रुळावरून ताशी 120-130 किलोमीटर वेगाने धावणारी आणि तरीही पूर्णपणे सुरक्षित असलेली अतिशय अतिशय सुविधाजन्य अशी ही रेल्वे ही जगातल्या अनेक देशांना पाहिजे आहे. भारताकडे ऑर्डर्स बुक करायला लागलेले आहेत ते. इतर अनेक गोष्टी तुम्हाला माहिती आहेत की रशिया सोडून द्या, अमेरिका, कॅनडा, जर्मनी, ऑस्ट्रेलिया कोटी कोटी रुपये खर्च करून त्यांनी स्वतः तयार केलेले सॅटेलाइट जे असतात ते आकाशात त्यांना हव्या त्या ठिकाणी हव्या त्या उंचीवर नेऊन पोचवणं आणि तिथं त्याला सेटल करणं, याच्यासाठी ते त्यांचा सॅटेलाइट इस्रोकडे आणून देतात आपल्याकडं आणि सांगतात वाटेल तेवढी फी घ्या, पण आमचा हा सॅटेलाइट इतक्या उंचीवर इतक्या अक्षांश रेखांशावर ठेवायचा आहे. आणि जगात दुसरा कुठलाही देश करू शकत नाही असं काम आपण करतो की एक रॉकेट, इतर देशांचं एका वेळेला एक रॉकेट एक सॅटेलाइट घेऊन जातं. आपलं एक रॉकेट एका वेळेला 104 सॅटेलाइट घेऊन वर गेलं आणि यातला प्रत्येक सॅटेलाइट ते काय एकदम पुष्पवृष्टी केल्यासारखं हेलिकॉप्टर मधून पडला सगळा फुलांचा चुरा खाली असं नाही. तर प्रत्येक सॅटेलाइट पृथ्वीच्या कोणत्या भागात किती उंचीवर ठेवायचा आहे तिथं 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 प्रत्येक ठिकाणी तो ठेवणं एकही अपयश न येता. जगातला दुसरा कुठलाही देश एका वेळेला एवढे सॅटेलाइट घेऊन जाऊ शकत नाही. अमेरिकेमध्ये कुठंतरी कोर्टात केस चालू असते की एका लहान बाळाचे 2 जण म्हणतात हा माझा मुलगा आहे, हा माझा मुलगा आहे. आता त्याचा निकाल द्यायचा कसा? DNA DNA आपण जे काय शिकतो ते त्यांना माहित नाहीये, अमेरिकेतल्या लोकांना असं नाहीये अजिबात. आणि तरीही त्या मुलाची आई, दोघही हे जे काय म्हणतायत मी त्याचा बाप आहे, त्यांचे DNA सॅम्पल्स भारतामध्ये CCMB सेंटर फॉर सेल्युलर अँड मॉलिक्युलर बायोलॉजी या नावाची जी संस्था आहे तिथे येतात. आणि तिथल्या वैज्ञानिकांनी त्याचा अभ्यास करून जो काही रिपोर्ट दिलेला असेल त्याच्या आधारावर अमेरिकेतल्या खटल्याचा निकाल लागतो. अशी किती किती उदाहरणं सांगता येतील की ग्रॅव्हिटी वेव्स कुठंतरी अवकाशामध्ये दूरवर 2 ब्लॅक होल्सची टक्कर झाली, 2 आकाशगंगांची टक्कर झाली, तर ज्या प्रकारच्या ऊर्जेच्या लहरी निर्माण होतात त्या पहिल्यांदा पकडणं, त्या काय डोळ्याला दिसणाऱ्या लहरी नाहीत किंवा कानाला ऐकू येणारं संगीत नव्हे, त्या पकडणं, त्यांचा अर्थ लावणं आणि अर्थ लावण्यामध्ये सगळंच आलं. किती अंतरावर आहे, किती जोरात टक्कर झाली, किती एनर्जी बाहेर पडली, किती प्रकारची एनर्जी होती, एक्सरे किती होते, अल्फा कण काय काय जे असेल ते, या सगळ्यासाठी अनेक देशांनी एकत्रित येऊन सुरू केलेले प्रकल्प जिथं असतात तिथं अट्टाहास धरलेला असतो की भारतामधली GMRT जायंट मीटर वेव्ह रेडिओ टेलिस्कोप, NCRA नॅशनल सेंटर फॉर रेडिओ ॲस्ट्रॉनॉमी, इथले शास्त्रज्ञ याच्यात असायलाच पाहिजेत आणि ऍक्च्युअली ग्रुप लीडर ते असायला पाहिजेत. 70 वर्षापूर्वी साप, गारुडी आणि मांत्रिक यांचा देश असं जे जग म्हणत होतं ते जग आज भारताच्या पुढं नतमस्तक होत आहे. कारण काय? गेल्या 25-30 वर्षामध्ये सायन्स आणि टेक्नॉलॉजी या दोन्हीमध्ये या देशातल्या वैज्ञानिकांनी दाखवलेलं त्यांचं कर्तृत्व. आपली हालत अशी आहे की भारतामध्ये संशोधन संस्था कोणकोणच्या आहेत असं म्हणलं
की वर्तमानपत्रातल्या नेहमीच्या बातम्यांमुळं आपल्या डोळ्यासमोर फक्त इस्रो आणि BRC म्हणजे भाभा अणुशक्ती केंद्र, अणुसंशोधन केंद्र, ही दोनच नावे येतात. आपल्याला स्वतःलाच कल्पना नाही आहे की भारतामध्ये अक्षरशः शेकडो अत्यंत वेगळ्या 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 प्रकारच्या अतिप्रगत संशोधन संस्था आहेत की जग त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतं. कुठलंही क्षेत्र तुम्ही नाव सांगा आणि त्याच्यावरच्या संशोधन संस्थेचं नाव मी सांगतो की अगदी सागराच्या तळाशी जो गाळ आहे त्या गाळातून कोणची खनिज काढता येतील, कोणचे मौल्यवान धातू तिथून मिळू शकतील याच्यावर संशोधन करणारी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी. अंटार्क्टिकवरचं वातावरण, त्याच्यात काय काय बदल होत आहे, त्याच्यावर परिणाम दुसऱ्या कशावर होतोय याच्यावर संशोधन करणारी वेगळी संस्था. गौरीबिदनूरला जमिनीच्या खाली 1.5 किलोमीटरवर असलेली लॅबोरेटरी की जगामध्ये कुठंही काहीही होऊ दे, जमिनीची हालचाल थोडीशी मिलीमीटर हालचाल होऊ दे, ती भूकंपामुळे झालेली आहे का जमिनीच्या खाली एखाद्या अण्वस्त्राची टेस्ट घेतली गेली आहे आता, आणि ती घेतली गेली असेल तर कुठं आहे, त्या अण्वस्त्राची ताकद किती आहे याचा रिपोर्ट 10 मिनिटात देणारी गौरीबिदनूरची संस्था. CCMB आता सांगितली DNA आणि पेशी वगैरे याच्यावरची. कुठलंही क्षेत्र तुम्ही सांगा, भारतामध्ये इतक्या संशोधन संस्था आहेत. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की तिथं संशोधन करत असलेले वैज्ञानिक जे आहेत, ज्यांनी निर्माण केल्या त्या संस्था, ती माणसं रिटायर झाली, स्थापन करून मोकळी झाली. पण आज हे जे सगळं कर्तृत्व आपल्याला दिसत आहे ते तिथं असलेल्या अत्यंत तरुण वैज्ञानिकांचं कर्तृत्व आहे. चांद्रयानच्या वेळेला टीव्हीवर तुम्ही बघितलेलं असेल, समोर दिसणारे किती चेहरे अत्यंत म्हातारे होते, जख्ख म्हातारे ज्याला म्हणता येतं तसे, आणि किती जण असे एकदम कर्तृत्ववान वयामध्ये होते. हीच हालत प्रत्येक ठिकाणी आहे. फार सुदैवाने अशा अनेक ठिकाणी जाण्याची, तिथल्या लोकांना भेटण्याची, बोलण्याची संधी मला मिळते. त्याच्यात जाणवलेल्या 2-3 महत्वाच्या गोष्टी आता मुद्दाम तुम्हाला मला सांगाव्याशा वाटतात. तिथं असलेले हे जे सगळे कुठलेही, फक्त अणुशक्ती केंद्र असं म्हणत नाहीये मी, खगोल विषयक असू दे, भूकंप विषयक असू दे, ओशनोग्राफी असू दे, तिथल्या या वैज्ञानिकांशी गप्पा मारताना त्यांना जर विचारलं ना, काय रे तो कुठल्या शाळेत शिकला, तेव्हा 100 मध्ये 5 जण सुद्धा असे निघत नाहीत की दिल्ली, कलकत्ता, बेंगलोर, असं मुंबई, मोठ्या शहरांची किंवा फार प्रतिष्ठित श्रीमंत शाळांची नावं. 95 जण असेच निघतात की ते सिंधुदुर्ग जिल्हा आहे ना, तिथं कणकवली पर्यंत मला बसनी जायला लागतं, आणि मग तिथून 5-7 किलोमीटर असली बैलगाडी तर बैलगाडी, नाही तर चालत जायला लागतं. आणि माझ्या गावातली शाळा जी आहे ना ती 7वी पर्यंतच होती. मी शिकलो तेव्हा तर फार पडीक होती, छप्पर सुद्धा अनेक ठिकाणी तुटलेलं होतं. याचा अर्थ काय आहे? आणि हे आता मी एक उदाहरण सांगितलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं. कोणी पाटणाचा बिहारचा असतो, कोणी कालिकतचा खालचा साऊथ मधला असतो, आणखीन कोणी नेपाळच्या जवळचा असतो. पण 100 मधले 95 मंडळी ही अतिशय लहान गावांमधून, ज्या शाळांमध्ये फारशा सुविधा नाहीत, अशा ठिकाणाहून आलेले हे विद्यार्थी जे आहेत, हे आज भारताचं नाव किती उज्ज्वल करायला लागले आहेत. यांच्यातल्या आणखीन एक समानता पटकन लक्षात येते की ह्या 95 मधले 93 किंवा 94 असेच असतात की जे शाळेत असल्यापासून, हे आता तुम्ही बघताय असं, ते गावातलं असेल, जिल्ह्याचा असेल, आणखीन कुठला असेल, शाळेचं असेल, विज्ञान प्रदर्शन असं म्हणलं की त्याच्यात भाग घ्यायचाच, काहीतरी वेगळं करायचं.
आणि जे वेगळं करायचं त्याच्यातलं वेगळेपण आपल्याला कसं सुचलं, काय काय अडचणी आल्या, मी कसे त्याच्यावर उपाय शोधले, हे लोकांना सांगून पटवून असं काहीतरी करायचं. असं करणारी ही मंडळी, असे विद्यार्थी, तुमच्यासारखे विद्यार्थी, अतिशय लहान गाव, दुर्लक्षित शाळा, या सगळ्यावर मात करून मोठे शास्त्रज्ञ होतात. म्हणून सुरुवातीलाच तुमचं सगळ्यांचं कौतुक मला याच्यासाठी करायचं आहे की आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय काय क्रमांक मिळवत तुम्ही राज्यस्तरीय प्रदर्शनापर्यंत येऊन पोहोचलात. हेच कर्तृत्व खूप मोठं आहे. पण हे इथं थांबायची गरज नाहीये. राज्यस्तरापर्यंत पोहोचलो, फार झालं तर काय राष्ट्रीय स्तरापर्यंत जाईन. हे कशासाठी आहे हे लक्षात घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ही मदत आहे, ही मदत आहे, ही प्रेरणा आहे. याच्यामुळं पुस्तकाबाहेर नुसतंच वर्गामधले सगळेजण पुस्तक पाठ करणं आणि 100 पैकी 98-99 मार्क मिळवणं याच्या मागे लागलेले उंदीर आहेत. आणि तुम्ही एकटेच वाघ असे आहात की त्या मार्कांची फार चिंता नाही करणार आहे मी. त्या मार्कांनी पुढं काही फार मोठं होतं असं मला वाटत नाही. याच्यापेक्षा डुईंग सायन्स ज्याला म्हणतात, डुईंग सायन्स म्हणजे फक्त हातात काहीतरी हत्यारं, ग्लासवेअर, केमिकल्स ती घ्यायची आणि पुस्तकात सांगितलेलं काहीतरी करून बघायचं, याला डुईंग सायन्स म्हणत नाहीत. डुईंग सायन्स हे फार वेगळं असतं. इट इज ऑलवेज अ प्लेजर. डुईंग सायन्स कशाला म्हणायचं? एक 2-3 गोष्टी सांगून थांबायला हरकत नाही आपल्याला. स्वाती मोडक नावाची एक 8वीतली विद्यार्थिनी, मुंबईच्या महापालिकेच्या अंधेरीच्या शाळेत शिकणारी 8वीची विद्यार्थिनी. तिला ऐकून माहिती होतं आई वडिलांच्या गप्पांमधून वगैरे की तिच्या आजोबांचं म्हणजे वडिलांच्या वडिलांचं कोकणात कुठंतरी एका खेड्यामध्ये कधी काळी घर होतं. तिचे वडील लहानपणी त्या खेड्यात होते आणि नंतर कॉलेज शिकायला, नोकरीला मुंबईत आले. ते मुंबईचेच झाले. फार काळ तिचा आग्रह होता की आपल्या आजोबांचं घर कसं होतं, तुम्ही वर्णन सांगता ते मागा असं आंब्याची झाडं होती, फणसाची होती वगैरे, मला ते घर एकदा बघायचंय. वडिलांनी सांगितलं, अगं ते पडी काय, गेल्या कित्येक वर्षात तिथं कुणीही राहिलेलं नाही. तिथला पाऊस किती असतो कोकणातला, काही रिपेअर नाही, काय नाही, काय नाही, काही जाण्यात अर्थ नाही. नाही जायचं, बघायचंच आहे मला. एकदा आली ती सगळी फॅमिली आणि घर उघडून वडील दाखवत होते, इथं तुझे आजोबा राहत होते, इथं आमचं स्वयंपाकघर होतं. ते सगळं पडीकच होतं. पण प्रत्येक खोलीचा दरवाजा उघडल्यानंतर आतमध्ये अत्यंत कुबट वास. याचं कारण सगळीकडं आतमध्ये बुरशी, प्रत्येक खोलीमध्ये प्रचंड प्रमाणात बुरशी, ओलसर भिंती आणि तिथं काय साफसफाई नाही, काही नाही, काही नाही, खूप बुरशी होती. थोड्या वेळानंतर ते बाहेर निघाले, परत आले. 4 महिन्यानंतर ती मुलगी म्हणायला लागली, परत जायचंय बरं का त्या घरी. वडील म्हणाले, काय वेडी आहेस का काय, एकदा बघून आलीस, तुला जे बघायचं होतं ते बघून झालं, आता परत कशाला जायचंय? नाही जायचंच आहे. इतका अट्टहास की जाणं भाग पडलं. गेल्यानंतर पटकन तिने वडिलांना पहिल्यांदा काय सांगितलं, बाबा ती खोली उघडा, ती खोली उघडा, आता ही उघडा. काय चाललंय म्हणाले. वडिलांच्या लक्षातही आलं नाही. 5 मिनिटानंतर ती मुलगी आनंदाने नाचायला लागली होती तिथं. वडिलांना कळे ना काय झालं. त्यांनी विचारलं, काय वेडेपणा काय चाललाय हा? तिने सांगितलं, बाबा मागच्या वेळेला आपण आलो होतो तेव्हा तुमच्या लक्षात आलं का की सगळ्या खोल्यांमध्ये इतकी बुरशी होती, पण एका खोलीमध्ये अजिबात बुरशी नव्हती. मी तिथं बघितलं तर त्या खोलीच्या कोपऱ्यात गवतासारखा काहीतरी एक ढिगारा पडला होता. आणि मी तुम्हाला विचारलं होतं की हे काय पडलंय इथं, तेव्हा तुम्ही सांगितलं की तुमचे आजोबा वाळ्याचा व्यापार करायचे. म्हणजे पाणी थंड राहावं म्हणून मातीच्या मटक्यामध्ये असा गवतासारखा एक केलेला गोळा आपण टाकतो, त्याला वाळा म्हणतात.
त्याच्यामुळे पाण्याला छान वास पण येतो. कित्येक जण खिडकीला त्याचे पडदे करून लावतात, वाळ्याचे पडदे म्हणतात त्याला. उन्हाळ्यामध्ये त्याच्यावर पाणी मारून लावले की खोली थंड तर राहतेच राहते, पण त्या वाळ्याचा एक मंद सुगंध येत राहतो. एनिवे, तशा प्रकारचं काहीतरी होतं ते गवत, त्याचा ढिगारा येतो असं तुम्ही सांगितलं. आज तुम्ही बघताय ज्या खोल्या बुरशीनी भरलेल्या होत्या, या तिन्ही खोल्यांमध्ये आज अजिबात बुरशी नाहीये. मी काय केलं होतं आत्ता सांगते, की माझ्या त्याच वेळेला लक्षात आलं की एकाच खोलीत बुरशी नाही, तिथं ते गवत आहे. मला अशी शंका आली की ते गवत आणि बुरशी न येणं यांचा काहीतरी संबंध असेल. म्हणून मी त्या गवताचे असे लहान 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 चेंडू सारखे गोळे बनवले होते आणि 4 गोळे या खोलीत, 4 गोळे त्या खोलीत टाकले होते. 3 महिन्यांनी आज आपण आलो तर या खोलीत बुरशी अजिबात नाहीये. म्हणजे माझा अंदाज बरोबर आहे. एवढ्यावर थांबली नाही ती. म्हणजे त्या गवतामध्ये बुरशी वाढू न देण्याचा काहीतरी विशेष गुण आहे, हे लक्षात आल्याबरोबर या गवतातल्या कोणत्या पदार्थामुळे असं घडत असेल, तो पदार्थ त्या गवतातून बाजूला करता येईल का, वेगळा करता येईल का? अर्थात हे 8वी 9वीच्या विद्यार्थिनीचं काम नक्कीच नाहीये. पण सुदैवानी मगाशी मी म्हणालो तसं आज देशामध्ये अशा हजारो संस्था आहेत की असं तुम्ही काहीतरी करणार असाल तर तुमच्या मदतीला ताबडतोब उभ्या राहतात. त्या गवताच्या सॅम्पलचं केमिकल अनालिसिस करून त्याच्यामध्ये कोणकोणची रसायनं आहेत, त्यांचं प्रमाण काय आहे, ह्याची माहिती एका संस्थेने तिला करून दिली. दुसऱ्या संस्थेने यातल्या कोणत्या पदार्थामुळं, कोणत्या रसायनामुळं बुरशी वाढण्याला विरोध होऊ शकतो त्याचा रिपोर्ट दिला. तिसऱ्या एका केमिकल कंपनीनी ते केमिकल जे आहे ते त्याच्यातून बाजूला काढणं काहीतरी करून, याच्यासाठी कुठली प्रोसेस वापरता येईल आणि ते कसं करता येईल, म्हणजे अख्खं गवत न टाकता नुसता त्याचा स्प्रे मारला एकदा की पुढचे 6 महिने तिथं बुरशी येणारच नाही, असा प्रॉडक्टही तयार व्हायची मदत झाली. अशा प्रकारच्या पहिल्यांदा तालुक्याच्या मग जिल्ह्याच्या प्रदर्शनामध्ये तिला पहिलं बक्षीस मिळत गेलं. महाराष्ट्र राज्य विज्ञान प्रदर्शनामध्येही मिळालं. याच्या पुढचा टप्पा तुम्हालाही माहिती आहे, राष्ट्रीय होतं. म्हणजे सगळ्या देशाचे प्रत्येक ठिकाणचे असे निवडून आलेले जे आहेत चांगले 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 प्रकल्प, त्यांचं प्रदर्शन असतं, तिथंही मिळालं. त्याच्या पुढचा टप्पा तुम्हाला माहिती नसेल की दरवर्षी डिसेंबरमध्ये अमेरिकेमध्ये इंटरनॅशनल सायन्स फेअर, म्हणजे विज्ञान प्रदर्शनच, अख्ख्या जगाचं म्हणजे प्रत्येक देशातले असे सर्वोत्कृष्ट ठरलेले जे काय प्रकल्प असतात ते तिथं जातात. ते जातात म्हणजे तुमच्या घरापासून तिथपर्यंत जाणं, अमेरिकेतलं तुमचं राहणं, तिथला खर्च, सगळी व्यवस्था त्या संस्थेतर्फे केली जाते. आपल्याला एक पैसाही खर्च करायला लागत नाही. तिथे मात्र ते प्रदर्शन पाहायला येणाऱ्या मंडळींमध्ये अनेक मोठे मोठे कारखानदार असतात, कंपन्यांचे मॅनेजर असतात, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचे विभाग प्रमुख असतात, तिथले प्रोफेसर असतात. ही मंडळी काय येतात तिथं, याचं कारण त्यांना माहिती असतं, खात्री आहे आणि अनुभव आहे अनेक वर्षांचा, की तिथं अशा तुमच्यासारख्या मुलांच्या डोक्यातून निघालेल्या आयडियाज ज्या आहेत, ती आयडिया महत्वाची आहे. तुम्ही आता इंजिनियरही नाही आहे, आर्किटेक्टही नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यातून पुढे फार जाऊ शकत नाही. पण आमच्या कंपनीमध्ये इतका स्टाफ आहे, आयडिया कळली की ह्याचं आपल्याला अमुक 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 असं करायचं आहे, की पुढची सगळी जबाबदारी ते घेतात आणि त्याच्यातून तो प्रॉडक्ट तयार होतो, कंपनीचंही भलं होतं, फायदा होतो. आणि म्हणून विद्यापीठ तिथल्या तिथं स्कॉलरशिप जाहीर करतात. तुम्ही असता 8वी 9वीचे विद्यार्थी,
ते सांगतात तुझे SSC झाली रे झाली की पुढच्या शिक्षणासाठी अमेरिकेमध्ये ये, तुम्हाला हॉस्टेल फुकट देऊ, राहण्याची व्यवस्था फुकट, शिक्षणाची फी नाही, फक्त आमच्या विद्यापीठात तुम्ही शिकायचं. हे विद्यापीठ करतात. कंपन्या ज्या असतात त्याच्यातून आयडिया सापडली आहे, ह्याचं सोनं करता येईल नक्की, त्याच्यासाठी बक्षिसं देतात. आणि इतक्या प्रकारची बक्षिसं असतात, इतक्या प्रकारची, फक्त पहिला दुसरा तिसरा भानगड नाही. प्रत्येक विषयाच्या याच्यासाठी अतिशय चांगली कल्पना, याच्यासाठी स्वतंत्र बक्षीस. अतिशय सुंदर क्राफ्टमनशिप, जे काय बनवलंय ते फार चांगलं बनवलंय, त्याच्यासाठी स्वतंत्र बक्षीस. याचा पुढं काय उपयोग होऊ शकेल याच्याबद्दल केलेला विचार जो आहे तो जास्त महत्वाचा दिसतोय, त्याच्यासाठी स्वतंत्र बक्षीस. अशी इतक्या प्रकारची बक्षिसं, वेगवेगळ्या कंपन्या, विद्यापीठ, सरकार. कमीत कमी बक्षीस असतं $100. म्हणजे आपल्याकडचे $100 म्हणल्यासारखं त्यांच्याकडे $100, पण एका डॉलरचे $80 होतात हे आपल्याला माहित नाहीये. त्यांचं $100 मिळालेलं बक्षीस, त्याची आपल्याकडची किंमत काय होईल. आणि हे कमीत कमीच बोलायला लागलोय मी. या बक्षिसांची व्हरायटी तर इतकी भारी आहे की अतिशय चांगल्या गोष्टी ज्या काय असतील ना, तो विचार करणाऱ्या, ते निर्माण करणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव, लघुग्रहाचा पट्टा शब्द तुम्ही ऐकलाय का. मंगळ आणि गुरु या 2 ग्रहांच्या मध्ये लक्षावधी लहान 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 लहान, खडक म्हणत नाही मी, ते पण गोलाकारच आहेत, असा एक पट्टा आहे. त्याला ऍस्टरॉइड बेल्ट असं म्हणतात. इंग्रजी मधलं नाव आहे त्याचं ऍस्टरॉइड बेल्ट. मंगळ आणि गुरु यांच्यामध्ये लक्षावधी आहेत. त्यातल्या पुष्कळांचे फोटो आहेत पृथ्वीवर, म्हणजे आपल्या दुर्बिणींनी वगैरे मिळवलेले. अवकाशात सोडलेल्या दुर्बिणी ज्या आहेत, जेम्स वेब, हबल वगैरे, त्यांनी घेतलेले हे फोटो. पण ह्या 7 ग्रहांना आपण नावं दिली आहेत. हा मंगळ, हा बुध, हा गुरु, हा शुक्र. तिथं लक्षावधी आहेत, त्यांना कोण कसली नावं देणार. पण त्यातले जे मोठे मोठे आहेत त्यातल्या एकेकाला अशा विद्यार्थ्याचं नाव दिलं जातं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, ऍस्टरॉइड बेल्ट मध्ये 11 असे ऍस्टरॉइड्स आहेत ज्यांना भारतीय विद्यार्थ्यांची नाव आहेत. आणि ज्या स्वाती मोडक बद्दल बोलायला मी सुरुवात केली, ते स्वाती मोडक, त्यावेळेला तिला मिळालेल्या बक्षिसांची रक्कम झाली होती 23 लाख. आणि त्याच्यानंतर तिथंच PhD झाली, केमिकल टेक्नॉलॉजी मध्ये पुढे काही केलं. आणि अगदी रिसेंट कॉन्टॅक्ट मध्ये त्यांनी सांगितलंय की परत भारतात येण्याचा विचार आहे, आता देशात येऊन काहीतरी करायचं आहे पुढं. असे कितीतरी आहेत. कॉम्प्युटरच्या बाबतीत अमेरिका फार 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 पुढे असं म्हणतात, पण हे सगळं तिथलं तंत्रज्ञान डेव्हलप करणारी सिलिकॉन व्हॅली नावाचे जे एरिया आहे, तिथं असलेले वैज्ञानिक, इंजिनियर आणि शास्त्रज्ञ याच्यामध्ये 68% भारतीयच आहेत, सगळेच्या सगळेच. नासा मध्ये किती भारतीय शास्त्रज्ञ आहेत इथं बसून तुम्हाला कल्पनाही येणार नाही. तिथं डेव्हलपमेंट करणारी मंडळी. या सगळे का सांगतोय मी, तर या सगळ्या मंडळींचं दुसरं वैशिष्ट्य हे आहे, जे मगाशी आपण बोलत होतो, पुस्तक पाठ करेन, पान नंबर 13, 4था धडा, 3रा पॅरेग्राफ इथं कोंबून ठेवतो आणि परीक्षेमध्ये गाळलेल्या जागा जोड्या लावा असं येईल त्याला उत्तर लिहितो आणि 100 पैकी 99 म्हणून नाचत फिरतो. त्यातलं कळलं किती तुला बघायला गेला ना कोणी, काहीच कळलं नाही. पोपट नुसता पाठ करून गेलेला होता. अगदी 2 महिन्यापूर्वीचं उदाहरण आहे. एका औषधं तयार करणाऱ्या कंपनीच्या याच्यासाठी त्यांना माणसं घ्यायची होती लॅबोरेटरीसाठी. इंटरव्ह्यूसाठी मी गेलेलो होतो इंटरव्ह्यू घ्यायला. MSc रसायनशास्त्राचं सुवर्ण पदक मिळालेला मुलगा,
त्याचा अर्ज होता. तोही आला होता इंटरव्ह्यूला. शहाणा गळ्यात सुवर्ण पदक घालून आला होता. इंटरव्ह्यूला कोण येतं का सुवर्ण पदक घालून आला होता. हरकत नाही. मी त्याला म्हणलं, अरे बाबा मला तर काय रसायनशास्त्र काहीच कळत नाही, पण आत्ता मी इकडे यायला लागलो होतो ना, तेव्हा मला घरातून सांगितलं की माझ्या आईला त्या ऍसिडिटीचा त्रास आहे. चाललेलं असतं त्यांचे औषधोपचार, पण आता मी निघताना मला आईने सांगितलं की अरे तू परत येताना त्या अँटॅसिडची गोळी घेऊन ये. औषधाच्या दुकानात अँटॅसिड मिळतं, तुम्ही पण ऐकलं असेल ते. मी औषधाच्या दुकानात गेलो होतो. त्या दुकानदाराने मला 2 गोळ्या दाखवल्या. दोन्हीचा साईज सारखाच होता. कंपनी वेगळी का काय कळलं नाही मला. ते वरचं रॅपर वेगळं होतं, साईज सेम होता. आणि तो दुकानदार काय सांगत होता, एक गोळी 10 रुपयाची आहे आणि दुसरी 15 रुपयेवाली आहे, पण 15 रुपयेवाली फार इफेक्टिव्ह आहे असं तो म्हणाला. आता मला घरी जाऊन माझ्या स्वयंपाकघरात किचन मध्ये जाऊन 5 मिनिटात ठरवायचं आहे की तो दुकानदार सांगतोय ते खरं आहे का, खरंच ती 15 रुपयेवाली जास्त इफेक्टिव्ह आहे का, दोन्ही सारख्याच आहेत, काही फरक नाही, हे ठरवायचं आहे मला. काय करू जरा पटकन सांग, तुझं गोल्ड मेडल आहे ना रसायनशास्त्राचं. तेव्हा त्यांनी सांगितलं हे अभ्यासक्रमातच नव्हतं. MSc झालेल्याचं हे उत्तर अभ्यासक्रमात नव्हतं. याचं कारण अभ्यास करायचा म्हणजे परीक्षेसाठीच करायचा. प्रश्नपत्रिका काय आणि कुठल्या प्रश्नांची काय उत्तर. अक्षरशः मला त्याच्यासाठी 15 वेगळे वेगळे प्रश्न विचारत जायला लागलं. त्याचं शिक्षणच सुरू झालं तिथं. त्याला म्हणलं अँटी करप्शन ब्युरो नाव ऐकलंय का. हो ऐकलंय की. काय करतात. नाही ते लाचखोरी असते त्याच्या विरुद्ध. अँटी एअरक्राफ्ट गन शब्द ऐकलाय का. हो ऐकलाय, युद्धात विमानं पाडायसाठी असते. अँटीबायोटिक ऐकलाय का. हो हो, जंतू मारायसाठी असतं. अरे गधड्या, मग अँटॅसिड म्हणजे काय असेल विचार कर की. असं म्हणल्यावर घाबरत घाबरत तो म्हणतो मला ते ऍसिडचे विरोधी असेल का. मलाच विचारतोय असेल का. तर आता याच्यावरूनच कळतंय असेल. ऍसिडचे विरोधी काय असतं रे असं विचारल्यावर तो म्हणतो अल्कली. म्हणजे माझा प्रश्न किती साधा आहे रे म्हणलं की ह्या 2 गोळ्या ज्या आहेत या दोन्हीतली अल्कली तिचं प्रमाण सारखंच आहे का, एकात जास्त अल्कली आणि दुसऱ्यात कमी अल्कली, त्याच्यामुळे ते कमी प्रभावी असं आहे. इतका साधा प्रश्न आहे की म्हणलं हा. आता सांग बघू याच्यासाठी काय करू. तरी त्याचं उत्तर नाही. चहाच्या 2 बशा घ्या, थोडं थोडं पाणी घाला, एका बशीत 1 गोळी टाका, दुसऱ्या बशीत दुसरी गोळी टाका, विरघळवून टाका, दोन्हीत 1-1 चिमूट हळद टाका. तुम्हाला काय वाटतं रे काय होईल हळदीचा रंग. अँटॅसिडची गोळी त्या पाण्यात टाकली आहे मी आणि त्याच्यात हळद टाकली चिमूटभर. हळदीचा नेहमीचा रंग कुठला आहे. बघितली नाहीये का हळद कोणीच. टर्मेरिक पावडर. व्हॉट इज द कलर. पिवळा असतो. मी आता विचारतोय की त्या अँटॅसिडचं जे काय सोल्युशन आहे त्याच्यात टाकलं तर कलर काय होईल. रेड होईल. शाबास शाबास, रेड होईल. अजून आणखी 10 पदार्थ मिळतील. चुना मिसळला तरी रेड होईल, वॉशिंग सोडा मिसळला तरी रेड होईल, कारण ते सगळे अल्कलाईनच आहेत ना. अल्कलाईन मध्ये ते रेड होतं. लिंबाचा रस काढला आणि शाईच्या ड्रॉपरनी एक एक थेंब टाकत राहिलो, ती बशी हलवत राहिलो की ते लाल हळदीची पुन्हा पिवळी हळद झाली. असं व्हायला किती थेंब लागले पहिल्या गोळीला आणि दुसऱ्या गोळीला किती लागले हे बघितलं तर एका सेकंदात माझ्यापाशी उत्तर तयार असतं की ज्या गोळीला जास्त ड्रॉप लागलाय लिंबाच्या रसाचे तितकं ऍसिड ती नष्ट करणार आहे, म्हणजे तेवढी इफेक्टिव्हिटी असणार आहे. जिला कमी ड्रॉप लागले तेवढंच ऍसिड ती नाहीसं करणार आहे, म्हणजे ती तेवढी प्रभावशाली नाही आहे. फक्त मला ह्याला किती थेंब त्याला किती थेंब एवढं कळलं की उत्तर तयार. पुस्तकात लिहिलंय का हे. नाही. हे केव्हा येतं. हे कुठल्या क्लासला जाऊन होत नाही. अग्रवाल क्लासला जा, ब्रिलियंट क्लासला जा, आणखीन कुठेही जा, 20,000 फी, 35,000 रुपये फी, तिथं होत नाही. हे ट्रेनिंग आपल्या मेंदूला आपणच द्यायला लागतं. आपण जेव्हा जेव्हा काही पाहतो, वाचतो, तेव्हा याचा अर्थ काय, याचा संबंध कशाशी,
आपल्या जिंदगीत याचा काही उपयोग होतो का कुठं? हा विचार आपल्या मेंदूनी करायला सुरुवात केली की ह्या असल्या सगळ्या गोष्टी चालू होतात. मग स्वाती मोडक असू दे, नाही तर इंडोनेशियाचा फियांगो असू दे, तुमच्यासारखाच शाळेतला मुलगा. इंडोनेशिया म्हटल्याबरोबरच तुमच्या लक्षात येईल की जगाचे काही प्रदेश असे आहेत की आजूबाजूचा समुद्र किनारा आणि खाड्या याच्यामुळे इतकी दलदल असते सगळीकडे तिथं की तेवढी दलदल म्हणल्यानंतर तेवढे डासही जास्तच. आफ्रिकेमध्ये पण असे प्रदेश भरपूर आहेत, सिलोनमध्ये पण आहेत, लंकेमध्ये पण आहेत. एनिवे, तर तुमच्यासारखाच शाळेच्या वयाचा मुलगा दलदलीमध्ये त्याचं घर झोपडं, आणि वडील मच्छीमारी करायचे ना, त्यांना दररोज नाव घेऊन जायला लागायचं, त्याच्यामुळे लांब समुद्र किनाऱ्यापासून जायला जाणं शक्यच नाही आहे. आणि डास भयंकर. शाळेमध्ये कुठंतरी ते शॉर्ट सर्किट आणि त्या विजेच्या वाहून नेणाऱ्या 2 तारा एकमेकीला टेकल्या तर काय होतं वगैरे वगैरे ते सगळं ऐकलं. फ्यूज कशासाठी असतो. घरी आल्यावर त्यांनी विचार केला की माझ्या आजूबाजूला इतके डास फिरतात. आम्ही काय करतो, आजूबाजूला डास फिरायला लागले की टाळ्या वाजवायला लागतो. टाळ्या भजनाच्या नाही, इकडे एकदा त्या डासाला मारायसाठी आपली धडपड चालू होते. त्या मुलांनी विचार केला, आज जे काय सांगितलं ना की अशा त्या वायर्स एकमेकापासून सेपरेट आहेत त्यावर करंट व्यवस्थित जात राहत, पण मध्ये एकमेकाला टच झाल्या की तिथल्या तिथंच करंट पास झाल्यामुळं ठिणगी पडते आणि पुढं जे काय व्हायचं ते. याचा उपयोग करता येईल का? त्यांनी चक्क एक बांबूची काठी आणली, कापली ती. आपण आकाश दिवा करायसाठी करतो तसं तिला थोडा वेळ भिजत ठेवून वळवून असा एक गोल केला त्याला एक दांडाही लावला आणि बारीक तारा घेऊन बॅडमिंटन खेळायची रॅकेट कशी असते तशा इकडच्या बाजूनी उभ्या तारा, मध्ये थोडीशी गॅप सोडून पलीकडच्या बाजूनी आडव्या तारा, अशी ती रॅकेट सारखं काहीतरी त्यांनी ते केलं आणि एक लहान डब्बी जोडून त्याच्यात बॅटरी सेल घालून ठेवले आणि ते घेऊन फिरायला लागला. तो डास दिसला की असं केलं की टक आवाज होतोय, ठिणगी पडते. मजा वाटायला लागली त्याला. जितके डास आजूबाजूला ती रॅकेट फिरवत गेला आणि मग त्याच्या लक्षात आलं, अरे हे प्रदर्शन जे असतं ना तिथं ही आयडिया सगळ्यांना दाखवू. तिथं त्यांनी ती दाखवली. मगाशी मी म्हणालो तसं इंडोनेशियातला बेस्ट प्रोजेक्ट म्हणून ते इंटरनॅशनल सायन्स फेअरला आला. तिथल्या कंपन्यांनी त्या मुलाबरोबर कॉन्ट्रॅक्ट करून टाकलं. तोही आज खूप शिकलेला मोठा इंजिनियर आहे, पण त्या मुलांनी बांबूची काठी, त्याला दोरीनी बांधलेला दांडा, बाजूला जोडलेली एक डबी वगैरे वगैरे जे आहे त्याचं रूपांतर त्या कंपनीच्या इंजिनियर्सनी केलं. आणि आज आपण बाजारात जी बघतो ना कुठेही जत्रेमध्ये वगैरे त्या रॅकेट्स विकायला ठेवलेल्या असतात, ते ऑन करायचं, टक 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 डास मारत फिरतो आपण. ते जे चित्र आहे, ते स्वरूप जे आहे ते त्या कंपनीने दिलेलं की कारखान्यामध्ये काय करता येईल मोठ्या प्रमाणावर उत्पादन. पण मुळातली आयडिया कोणाची? तुमच्यासारख्या विद्यार्थ्याची. पुस्तकात लिहिलंय का हे? शॉर्ट सर्किटमध्ये डास मारण्यासाठी शॉर्ट सर्किटचा उपयोग करता येतो असं लिहिलंय का कुठं? लिहिलेलं असलं तरी तुम्ही फक्त गाळलेले शब्द भरा, याच्यासाठी त्यातलं काय येईल हाच विचार करा. याच्यातून बाहेर पडा. जे आपण वाचतोय, जे बघितलं, जे ऐकलं, याच्यातून काहीतरी वेगळा विचार हे आपल्या मेंदूला तसं ट्रेनिंग असल्याशिवाय कधीही होत नाही. ग्रॅज्युएट झालं, BScचं सर्टिफिकेट दिलं विद्यापीठाने म्हणजे आता उद्यापासून मी मोठा वैज्ञानिक झालो असं अजिबात होत नाही. उलट मात्र तुम्हाला हजारो उदाहरणं आपल्याच नाही जगभरची माहिती असतील. अब्दुल कलाम कुठल्या शाळेत शिकले? त्यांचे शिक्षक किती शिकलेले होते? माशेलकर आज 32 देशांमध्ये पॉलिमर टेक्नॉलॉजीचे सल्लागार असलेले महान शास्त्रज्ञ. ते कुठल्या शाळेत शिकले? कोण होते शिक्षक? फॅरेडे कुठल्या शाळेत शिकला? न्यूटन कुठल्या शाळेत शिकला?
बघा, हे काम देऊन टाकतो तुम्हाला गृहपाठ. न्यूटन लहानपणी कुठल्या शाळेत शिकला याची माहिती काढायची आणि उत्तरही देऊन टाकतो, शाळेत गेलाच नव्हता. प्लेगची साथ असल्यामुळं त्याची आई लहान न्यूटनला घेऊन भावाच्या शेतावर राहायसाठी खेड्यात गेली होती. तिला जेवढं काही गणित आणि विज्ञान भाषा येत होती तेवढंच त्याला शिकवलेलं होतं. साहेब शाळेमध्ये जाऊन शिकलेले नाहीत. ठीक आहे. एका फार मोठ्या शास्त्रज्ञाला एकदा प्रश्न विचारला होता की तुम्ही इतके मोठे शास्त्रज्ञ झालात, याचं रहस्य काय आहे? तेव्हा त्याचं उत्तर काय होतं माहिती आहे का? त्याचं उत्तर हे होतं की जगातलं कुठलंही मूल जन्माला येताना जितकं जिज्ञासू असतं ना, त्यांच्यासारखाच जिज्ञासू म्हणून मी जन्माला आलो. फार सुदैवानी कुठल्याच शाळेत गेलो नाही, म्हणून मला पाहिजे तसा विचार करत राहिलो, म्हणून शास्त्रज्ञ झालो. आणि शाळेत आणि विद्यापीठात हा कोर्स तो कोर्स करायला गेल्यावर काय होतं? पुन्हा पुन्हा बोललोय मी, त्याच्यातून बाहेर पडणं ही गरज आहे. आज जगातच नाही, भारतात सुद्धा ही स्थिती आलेली आहे की तुम्हाला परीक्षेत किती मार्क पडले होते याचा विचार तुम्हाला नोकरी देणारे करणार नाहीत. 100 पैकी 100 विद्यापीठात पहिला आलो वगैरे वगैरे, ते तुमचं तुमच्यापाशी कपाटात ड्रॉवर मध्ये ठेवा. तुम्हाला कळलंय किती? जे कळलंय त्याचा उपयोग करण्याची तुमच्यामध्ये क्षमता किती आहे? एखाद्या औषध कंपनीमध्ये मगाशी जे सांगत होतो मी, कालपर्यंत आम्ही स्ट्रेप्टोमायसिन नावाचं अँटीबायोटिक तयार करत होतो. मशिनरी आहे आमच्याकडे सगळी, ती कच्चा माल कुठला तेही माहिती आहे. आत्ता आम्हाला कळलंय की दुसऱ्या कुठल्या तरी, मग ते एम्पिसिलिन असेल नाहीतर आणखीन काय असेल, त्या अँटीबायोटिकला बाजारात फार डिमांड आहे. म्हणून आम्ही असं ठरवलंय स्ट्रेप्टोमायसिन उत्पादन करायचं बंद करू आणि दुसरं चालू करू. काय काय करायला लागेल आम्हाला? तेव्हा हे असले गोल्ड मेडलवाले जे असतात ना, ते पुस्तकातलं आठवून आठवून कच्चा माल, मग कुठलं हे वापरायला लागेल, कुठलं ते वापरायला लागेल आणि किती टेम्परेचर ठेवायला लागेल, ते पुस्तकातले पॅराग्राफ म्हणून दाखवतात. 12वी नापास किंवा डिप्लोमाला असलेला मुलगा सांगतो, सगळ्यात पहिलं काम तुम्हाला असं करायला लागेल, कालपर्यंत तुम्ही जे काय तयार करत होता ना, त्याचं उत्पादन जास्तीत जास्त मिळण्यासाठी ते जे काय भांड असतं, रिएक्टर म्हणतात त्याला, त्याच्यातलं माध्यम ऍसिडिक असायला लागतं. ऍसिडिक असेल तर त्याचं उत्पादन जास्त होतं. ते जंतू तिथं बराबर काम करतात, सूक्ष्मजीवच काम करतात. हे सगळं आत्ता तुम्ही जे सांगताय ना, ते अल्कलाइन मीडियम मध्ये जास्त मिळतं त्याचं उत्पादन. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा तो रिएक्टर पाण्याने आणि नंतर अल्कलीनी धुवून घ्यायला लागेल, तरच तुम्हाला दुसरं उत्पादन मिळेल, नाहीतर मिळणार नाही. पटकन त्या 12वी नापास विद्यार्थ्याला उद्या जॉईन हो तू आमच्याकडं, तुला महिन्याला 50,000 रुपये पगार देतो. आणि जो गोल्ड मेडल वाला होता त्याला सांगतात, याच्या हाताखाली तुला काही काम करायची इच्छा असेल तर जॉईन हो, नाहीतर दुसरीकडं बघ. हा काळ, हे गरज प्रत्येक क्षेत्रात आहे, फक्त रसायन नव्हे. की तुम्हाला कळलं किती, त्याचा उपयोग करण्याची क्षमता किती आणि समस्या सोडवण्यासाठी तुम्ही काय करू शकता, यालाच आज आता जगामध्ये किंमत आहे. तेव्हा आत्तापासून तुम्ही ही जर सुरुवात केली की जे काय पुस्तकात सांगितलंय, परीक्षेला अभ्यासक्रम आहे, ते शिकणार आहे, पण त्याच्या बाहेर येणार आहे, त्याच्या पलीकडे जाणार आहे, आणि याचा अर्थ काय, याचं महत्व काय, याचा उपयोग कुठं, हा विचार सुरू करणार आहे. हे केलं तर मगाशी सुरुवातीला बोललो तसं की भारतामध्ये प्रत्येक वर्षी
विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात असं काहीतरी अतिशय मौल्यवान कार्य केलेल्या विद्यार्थ्यांना, तरुण वैज्ञानिकांना अनेक पुरस्कार जाहीर होतात. काहींची नावं तुम्हाला माहिती असतील. यंग सायंटिस्ट अवॉर्ड, कलिंग अवॉर्ड, भटनागर अवॉर्ड, असे पुष्कळ आहेत. आणि वेळोवेळी देशातल्या प्रत्येक वर्तमानपत्रात पहिल्या पानावर त्याची बातमी असते की भटनागर अवॉर्ड जाहीर झाले. कुणाकुणाला मिळाले, त्यांचं काम काय आहे आणि ते कुठले विद्यार्थी आहेत. आजपासून साधारणपणे 12 ते 15 वर्षांनंतर अशा याद्या भारतातल्या जेव्हा जेव्हा प्रसिद्ध होतील तेव्हा तेव्हा तुमच्यापैकी अनेकांची नावं त्याच्यामध्ये असतील याची गॅरंटी आहे. ती तिथं येण्यासाठी आणि आपलं नाव तिथं येण्यासाठी आत्तापासूनच माझी अभ्यासाची सवय बदलतो असं ठरवा आणि तो दिवस लवकरात लवकर येऊ दे. त्या दिवशी पुन्हा इथे येऊन आपण गप्पा मारू. ठीक आहे. आतापर्यंत जे काय बोललोय, सांगितलंय, त्याच्याबद्दल कुणालाही काही प्रश्न विचारायचे असतील, शंका विचारायच्या असतील, किंवा जे बोललो त्याच्याबद्दलच नाही, विज्ञानाबद्दलच जर काही शंका विचारायच्या असतील तर त्याला वेळ द्या. अशी चिठ्ठी माझ्यापाशी आलेली आहे. आत्तापासून वेळ सुरू. नमस्कार, माझे नाव आविष्कार भास्कर गडाख. मी इयत्ता 7वी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्रीराम विद्यालय ऐरोली सेक्टर 3 नवी मुंबई. मला असा प्रश्न आहे की जर का मला कुठला शोध लावायचा असेल किंवा कुठल्या गोष्टीबद्दल विचार करायचा असेल तर करायचा कसा? आत्ता एवढा वेळ जे काय सांगितलं ते रात्री झोपल्यानंतर पुन्हा आठवायला लागायचं की या सरांनी आत्ता काय काय सांगितलं होतं. तेव्हा विचार कसा करायचा त्याचा तुला रस्ता सापडेल. दुसरी गोष्ट सगळ्यांसाठीच महत्वाची आहे की हा पण जमाना गेला. एक 15 वर्षापर्यंत पूर्वीपर्यंत अशी हालत होती की 10वी झालं की 12वी, 12वी झालं की कॉलेज, कॉलेज झाल्यानंतर ज्याला अजून पुढे करायचं आहे विद्यापीठात ते जाईल, नाही तर ते विद्यापीठाने दिलेलं सर्टिफिकेट घेऊन बँकेची जाहिरात आली आहे तिकडं अर्ज करा, कारखान्याची जाहिरात आली आहे तिकडं अर्ज करा, आणि ते मार्क आणि हे बघून नोकऱ्या मिळायच्या. तुमचे आजोबा, काका अशा सगळ्यांना बहुतेक मिळालेल्या नोकऱ्या अशाच आहेत. आत्ता म्हणालो तसं हा जमाना बदललेला आहे. याचा वेगळा अर्थ दुसरा हा आहे की आत्तापासून तुम्ही जर विचार चालू केलात की आजपासून 15 वर्षांनी मी कोण असणार, मग कुणाला पायलट वाटेल, कुणाला टांगेवाला वाटेल, जे वाटायचे ते वाटू दे, पण आजपासून 15 वर्षांनी मी कोण असणार असा विचार करून जर आत्तापासून तुम्ही त्या तयारीला लागलात तर प्रत्येक पाऊल त्या दिशेने पडायला लागेल. अनेक माहिती नसलेल्या गोष्टी आहेत. भाभा अणुसंशोधन केंद्र जे आहे, अणुसंशोधन म्हणजे फक्त प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन यांच्याशी मारामारी असं अजिबात नाही आहे. तो एक भाग आहे, पण त्याच्याच बरोबर औषधोपचारासाठी त्याचा उपयोग कसा करता येईल, शेतीमध्ये त्याचा उपयोग कसा करता येईल, जमिनीतल्या खनिजांसाठी त्याचा उपयोग कसा करता येईल, असे वेगळे वेगळे अनेक सेक्शन तिथे आहेत. आणि आपल्याला अशी किरणोत्सारी मूलद्रव्य असे पदार्थ मिळवायचे असतील तर जमिनीत कुठं आहेत, किती प्रमाणात आहेत, खाण केली तर ते काढून शुद्ध करायची काय पद्धत आहे याचंही संशोधन करायला लागतं. अशी कितीतरी क्षेत्र आहेत, कितीतरी, की ज्याच्यात आज ट्रेंड मॅन पॉवर नाहीये अवेलेबल, स्पर्धाच नाहीये तिथं. त्याच्यामुळं
वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जातात बीआरसीचे शास्त्रज्ञ, जिथं जिथं हा विषय शिकवला जातो भूगर्भशास्त्र, त्या कॉलेजमध्ये जातात देशभर, तिथल्या विद्यार्थ्यांशी बोलतात आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांमध्ये आत्ता म्हणाल तसं काहीतरी चमक आहे असं वाटेल तिथल्या तिथं ऑर्डर देतात त्यांना की तुझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं की बीआरसी मध्ये येऊन सायंटिफिक ऑफिसर ग्रेड बी या पोस्टवर जॉईन व्हायचं. बीआरसी स्वतःच्या खर्चानी देशभरच्या वेगवेगळ्या खाणी दाखवेल तुला, तिथं काम कसं चालतं, सोन्याच्या खाणी, कोळशाच्या खाणी, मॅग्नेशियमच्या खाणी सगळ्या, आणि मग त्याच्यानंतर तुझं काम चालू होईल. ही गॅरंटी कुठल्या क्षेत्रात मिळते? अशी अनेक क्षेत्र आहेत. तेव्हा आत्तापासून आपण जिथं स्पर्धा नाही असं क्षेत्र निवडा, त्या दिशेने वाटचाल करायला लागा. आणि आता म्हणालो तसं की पुस्तकाच्या बाहेर येऊन या क्षेत्रात मी काय करू शकतो, आज गरज काय आहे, तुमचा रस्ता सोपा होईल. सर, अँटासिड बद्दल तुम्ही चर्चा केली, तर घरगुती अँटासिड म्हणून काय वापरता येईल? सोडा जो घेत आलो आपण, आजी काय करायची, पोट दुखायला लागलाय म्हणल्यानंतर पाण्यामध्ये चमचाभर खायचा सोडा घालायची, त्याच्यात थोडस लिंबू पिळायची, मीठ घालून द्यायची प्यायला. त्या सोल्युशन मध्ये जास्तीत जास्त प्रमाणात काय असायचं? खायचा सोडा, ज्याला खायचा सोडा आपण म्हणतो. आणि समजा खायचा सोडा आणि लिंबू पण नाही उपलब्ध, हा, दुसरं काय करता येईल? सुन्याची निवळी असेल का? करेक्ट. माझी परीक्षा घेतली काय? अरे शाबास, पास झालो. प्रश्नोत्तरांचा हा सिलसिला चालूच राहील, पण जे सहभागी विद्यार्थी आहेत स्टॉलमध्ये, जे स्टॉल धारक आहेत, जे याच्यामध्ये पार्टिसिपंट आहेत, त्या विद्यार्थ्यांनी कृपया आपापल्या स्टॉलकडे जायचं आहे. सर्वात महत्वाची एक सूचना स्टॉल धारकांसाठी, 15 तारखेला सन्माननीय कुडाळकर साहेबांनी रात्री सूचना दिल्याप्रमाणे सिंधुदुर्ग दर्शन ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या पार्टिसिपंट्स शिक्षकांना लॅब असिस्टंट्सांना करायचं आहे, तर त्यांनी नोंदणी इथे नोंदणी विभागात करायची आहे. तुमचं जाण्याची जी वेळ असेल, इथून चेकआउटची जी वेळ असेल ते वेळ आणि कोणत्या वाहनाने किंवा कसं काय तुम्हाला सुविधा हवेत याही संबंधित तुम्हाला इथे माहिती पुरवायची आहे. आणि सिंधुदुर्ग दर्शनसाठी जाणारे विद्यार्थी त्यांनी नोंदणी इथे करायची आहे. कृपया या नोंदीसह तुम्ही पार्टिसिपंट तुमच्या स्टॉलवर जाणार आहात. आणि प्रश्नोत्तर तुमच्यासाठी खास सन्माननीय गंभीर सर अर्धा तास नाही तासभर थांबू शकतात. तुमच्या सगळ्या शंकांचं समाधान केल्यानंतर जातील, पण तोपर्यंत तिकडचं एक काम सुरू करूया. स्टॉल धारकांनी विद्यार्थ्यांच्यासाठी महत्वाची सूचना सरांनी सांगितली. त्याचबरोबर वाहतूक व्यवस्था, आपण 14 तारखेला जर दुपारपासून जाणार असू तर सर्व स्टॉल धारकांनी आणि बाहेरील जिल्ह्यातून आलेल्या विद्यार्थ्यांनी आपणाला ज्या व्यक्तीनं संपर्क साधलेला होता त्या व्यक्तीच्या बरोबर आपण कधी जाणार आहोत याची पूर्वकल्पना संबंधित व्यक्तीजवळ द्यावयाची आहे. दुसरी, 14 तारखेला संध्याकाळी जर आपण निवास करणार असू तर तुम्हाला जेवणाची सुविधा इथं उपलब्ध केली जाईल. ती जेवणाची सुविधा आपल्याला पाहिजे असेल तर आपण भोजन व्यवस्थेमध्ये आज तशी पूर्वकल्पना द्यावी किंवा उद्या सकाळी पूर्वकल्पना द्यावी की जेणेकरून आपल्या जेवणाची व्यवस्था करता येईल. आणि तिसरी महत्वाची सूचना, ज्या स्टॉल धारकांना आणि विद्यार्थ्यांना किल्ल्यावरती जावयाचा आहे त्यांच्यासाठी वाहतुकीची सुविधा आणि त्यांच्या असणाऱ्या बोटिंगची सुविधा करण्यात आलेली आहे. ज्यांना जावयाचं आहे त्यांनी 15 तारखेला जाण्यासाठी म्हणून आज दुपारी 2 वाजेपर्यंत आपली माहिती नोंदणी कक्षामध्ये द्यायची आहे. म्हणजे आपण सर्व स्टॉल धारकांनी आणि आपल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांनी नोंदणी कक्ष, भोजन कक्ष आणि वाहतूक कक्ष या तिघांशी संपर्क साधावयाचा आहे. विद्यार्थ्यांनो, तुमचे प्रश्न, सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळतील. फक्त माननीय गंभीर सरांचे आपण आभार पहिले व्यक्त करून घेऊया आणि नंतर तुमच्या प्रश्नांना सगळ्यांना उत्तरं देतील.
हा ठीक आहे, अगोदर प्रश्न घ्या. फक्त आता ज्या शाळा बाहेरून आलेल्या आहेत विज्ञान प्रदर्शनाला भेट देण्यासाठी, त्यांनी इथं थोडंसं विद्यार्थ्याने किंवा शिक्षकाने येऊन सांगून चला की कुठली तुमची शाळा आहे, कुठून आलेली आहे, कारण तुमचं स्वागत करायला आम्हाला सोयीचं होईल. गुड मॉर्निंग सर. माझं नाव यश वर आहे आणि माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जे संस्थांबद्दल सांगितलं, भारतामध्ये विविध प्रकारच्या संस्था कार्यरत आहेत, तर माझी जी कल्पना आहे ती मला पुढे नेण्यासाठी मी त्यांना संपर्क कसा करू? कारण आता मी ते विकायचा म्हणजे प्रयत्न केलेला आणि पण ते पूर्ण एवढी लॉंग प्रोसेस होती आणि त्यांच्याशी संपर्क साधणे हे खूप कठीण होत होतं. म्हणून त्यांच्याशी संपर्क कसा करू याच्याबद्दल मार्गदर्शन हवं. तू काय विकायचा प्रयत्न केला आता ते कळल्याशिवाय कोणत्या संस्थेकडं काय मदत मिळू शकेल हे पुढचं सांगणं कसं काय शक्य आहे? सर, काय आहे, कशाबद्दल हवी आहे मदत, कशी? माझी कल्पना आहे तर ती मला पुढे न्यायची आहे, तर त्याच्याबद्दल कोणत्याही अरे संस्थेशी होय बाबू, पण कल्पना कशाबद्दलची आहे? चहा करण्याची नवी आयडिया याची कल्पना आहे का? रॉकेट मध्ये कोणतं फ्युएल वापरलं तर सेव्हिंग होईल याची कल्पना आहे का? या गगनयान मध्ये आपले जे अवकाशयानी सैनिक जायचे आहेत, 1-2 महिन्यामध्ये जाईल गगनयानवरती अवकाशात, त्यांना घालायचे कपडे कशाचे करावेत याच्याबद्दलची तुझी कल्पना आहे. मला माझी कल्पना विकायची आहे, याच्यावर कसं चालेल, कशाशी संबंधित आहे हे कळल्याशिवाय कोणत्या संस्थेकडे तुला अप्रोच करता येईल याचं उत्तर देणं अशक्य आहे ना. ते ठरव आधी की नक्की काय आहे. अशा कॉन्क्रीट स्टेट पर्यंत आणलेलं आहे का आपण? कुठं अडलेलं आहे की हे कळलं तर अजून पुढे जाऊ शकेल, असं सगळं जॉट डाऊन कर. मग ते कुणाकडे पाठवता येईल, कुणाला कॉन्टॅक्ट करायला लागेल ते सांगता येईल. थँक्यू सर. ओके. सर, माझे नाव गौरव गौतम बैरागी फ्रॉम धर्मराव कृषी विद्यालय ऐरी गडचिरोली. मी 9वीचा विद्यार्थी आहे. माझे प्रश्न आहे की मला रोबोटिक सायन्सवर बहुत इंटरेस्ट आहे. त्याच्यासाठी मला कोणतेही तरी गोल चूज करायचे आहे, तर मला कोणती तरी संस्था सांगा ज्याच्यामध्ये मी घेऊ शकणार रोबोटिक सायन्सला. आत्ता तू ज्या स्टेजला आहेस याच्यामध्ये एकदम IIT किंवा रोबोटिक्स रिसर्च अशा याच्यापर्यंत एकदम हनुमान उडी मारण्याच्या आधी रोबोटिक्स मधले तुझे स्किल्स, हायर लेवलचे रोबोज एका मागोग एक, पहिला अगदी साधा नुसता तुझ्या कंट्रोलवर वळणारा, काहीतरी उचलणारा असा करून झाला असेल. असं करत पुढचे काही हे की जे आत्ता सहजासहजी अवेलेबल नाहीये ते तुझ्या आयडियामुळं चालू होऊ शकेल, करता येईल, ट्रायल करायला पाहिजे, असे तुझी कल्पना सगळी क्लिअर कर. अगदी सुरुवातीला तुझ्या आजूबाजूला इंजिनिअरिंग कॉलेज आहे का एखादं? नाही सर. अहेरीच्या जवळ नाहीये इंजिनिअरिंग कॉलेज. मग नागपूरमध्ये बऱ्याच संस्था आहेत. नागपूरला रामन सायन्स सेंटर जे आहे, गेला होतास का तिथं कधी? नाही. आता गेल्यानंतर जा, रमण सायन्स सेंटर मध्ये जा आणि तिथं जो काय इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सचा सेक्शन आहे तिथले जे गाईड आहेत त्यांना हे विचार, ठीक आहे? आणि नंतर जाताना माझा ऍड्रेस घेऊन जा. तिथं गेल्यावर काय काय झालं ते मला कळव. त्याच्यानंतर तिथं नागपूरमध्येच तुला आणखीन कोणाकडे जाता येईल ते मी सांगेन. आता एकदम या वयाला एकदम मोठ्या संस्थेला अप्रोच करायची तशी गरज नाही. टप्प्याटप्प्याने मी हे इथपर्यंत आणलेलं आहे, इथून पुढे नेण्यासाठी काय मदत पाहिजे हे आपण ज्या वेळेला स्पष्ट करू शकतो तेव्हा समोरची संस्था तयार होते. सर, ती कल्पना मांडू शकतो का मी तुम्हाला आता प्रश्न विचारलेला ते संस्थेला कसं साध ते नंतर तू आणि मी बोलू. या सगळ्यांचा वेळ त्याच्यात आत्ता कशाला घालवायचा, ते मागं उभ्यात रांगेन. ठीक आहे, चालेल सर. गुड मॉर्निंग सर. Good मी morning. सिद्धार्थ भंडारे आहे फ्रॉम सोलापूर. सर, माझा प्रश्न असा आहे की जे बाल वैज्ञानिक आहेत त्यांना संशोधन करण्यासाठी कोणता स्कॉलरशिप भारतात उपलब्ध आहेत?
बाल वैज्ञानिकांना संशोधन करण्यासाठी स्कॉलरशिप, अशी स्वतंत्र स्कॉलरशिप आता नाही. पण तू तुझ्या शिक्षकांना विचार, इन्स्पायर नावाची एक योजना आहे की जिथं शाळेच्या लेव्हलचे विद्यार्थी आपली आयडिया घेऊन त्या क्षेत्रात काहीतरी पुढं करायचा, आत्ता कमीत कमी एक प्रकल्प म्हणून तरी सादर करायचा प्रयत्न करतात. ठीक आहे. त्या इन्स्पायर साठी 5,000 रुपये सरकार देतं. त्याला स्कॉलरशिप म्हणायचं का आणखीन काय म्हणायचं हे बाजूला ठेवूया आपण. 10 झाले का? व्हेरी गुड. ते बघ 10,000 झाले सर सांगतायत मागून. ठीक आहे. मी इन्स्पायर अवॉर्ड मला भेटलेला म्हणजे 10,000 रुपीज मला भेटलेला आहे. हा. बट अजून हे सोडून अजून कुठलं तर आहे का सर, असा माझा प्रश्न आहे सर. मग अजून पुढचे जे आहे राष्ट्रीय बाल वैज्ञानिक नॅशनल चिल्ड्रन सायन्स काँग्रेस, त्याच्यामध्येही भाकर घेऊ शकतोस तू. पण तू म्हणतोस तसं त्याच्यासाठी स्कॉलरशिप दर महिन्याला एवढे पैसे अशी स्कीम कुठं नाही आहे. की जे काय करायचंय त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, आर्थिक अडचण येऊ नये याच्यासाठी जे काय आहे अशा योजना आहेत. सर ते बाल वैज्ञानिक जी संस्था आहे ते आपण अपलोड करण्यासाठी काय करावं लागेल? कुठला आयडिया अपलोड करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? बाल वैज्ञानिक आता तुम्ही म्हणलेले सर. राष्ट्रीय बाल विज्ञान परिषदचे साधारणपणे शिक्षकांना विचार, वर्तमानपत्रात त्याची जाहिरात येते. जाहिरात म्हणण्यापेक्षा नोटीस, सूचना येते. तेव्हा 1 जण 2 3 विद्यार्थी असा एक गट, टीम म्हणून ते काम करायचं असतं. आपण क्लिअर कट एक प्रकल्प, आपण काय करणार आहोत, कशासाठी करणार आहोत आणि ते केल्याने फायदे काय काय होणार आहेत, उपयोग कुठं कुठं होऊ शकेल, याचा एक प्राथमिक हे तयार केला की तुमचं नाव रजिस्टर झालं तर पुढचे 3-4 महिने सलगपणाने त्याच्यावर तुम्ही काम करत राहावं. त्याच्या नोट्स ठेवाव्यात. लॉगबुक असतं, वही, साधी साधी वही आपली. कोणकोणत्या दिवशी काय केलं, कुठला प्रॉब्लेम आला होता, कुणाला भेटलो, त्यांनी काय सल्ला दिला होता, ते करून बघितल्यावर काय झालं, डायरी लिहिल्यासारखंच ते असतं. ठीक आहे. हे सगळं लिहून ठेवून आपलं काम करून शेवटी आपली जी कल्पना होती ती कितपत परिणामकारक ठरलीये, तिचा आपल्याला वाटला होता तसा उपयोग खरोखर त्या प्रमाणात होतो का, याच्यासाठी काही चाचण्या असेल, मूल्यप्रमाण असेल, 4 लोकांशी बोलणं असेल, त्यांचा अनुभव जो आहे तो एकत्रित केलेला असेल, असं करून जो अहवाल तयार होतो, पहिल्या स्टेजला तो अहवालच तिथं पाठवायचा असतो. सगळ्या वस्तू घेऊन जायला लागत नाही. आणि नंतर आता तू ज्या स्टेज बद्दल बोलतोयस की ते तिथून पुढे न्यायचं असेल तर काय करायला लागतं किंवा काय करता येईल ते ती संस्था तुला सल्ला देते. धन्यवाद सर. थँक्यू. सर गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. माझा असा प्रश्न आहे, चीन सारख्या देशांमध्ये आपण हा बोल बोल बोल. चीन सारख्या देशांमध्ये रोबोट राहता, आपल्या भारतात आणायचे असतील तर आपल्या काय करायला लागेल? भारतासारख्या देशात रोबोट आणायचे असतील तर हा विचारच सोडून द्यायला लागतो. दुसरीकडून काही आणून नाही सर, आपण बनवू शकतो असं. एक्झॅक्टली तेच सांगायचंय की दुसरीकडून आणून काही होत नसतं. त्यांचे जे आहेत त्याच्यापेक्षा जास्त कार्यक्षम, जास्त कुवतीचे आम्ही इथंच तयार करू असं म्हणून झपाटून कामाला लागायला लागतं. त्याच्यातली एक सोपी ट्रिक पूर्वी जी करायची ती ही होती. फुकियारो म्हणून जपानचे एक फिजिसिस्ट होते, पदार्थ वैज्ञानिक. आता मी सांगत होतो तसं वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या जगाचे प्रदर्शन ही नेहमी चालू असतात. तसं संशोधनासाठी लागणारी यंत्र साधनं, विशेषतः अणुविषयक संशोधन जे आहे त्याच्यासाठीचं एक मोठं प्रदर्शन जगाचं भरलेलं होतं. आणि तिथं अमेरिकेत तयार झालेली अशी अनालिसिस करणारी काही उपकरणं ठेवलेली होती. रुपयात सांगायचं असेल तर त्याची किंमत होती काहीतरी 2-2 कोटी रुपये. फुकियारोनी काय केलं,
3 विकत घेतली, 3. एक चालू ठेवलं त्यांच्या देशात जे काय अणु संशोधन चाललंय तिथले सगळे अनालिसिस करायसाठी. एक तिथल्या शास्त्रज्ञांना खोलायला लावलं, पूर्ण खोला, काय काय आहे बघा. ठीक आहे, खोलून बघा काय कसं काम चालतंय त्याचं, कोणकोणचे पार्ट आतमध्ये बसवलेले आहेत वगैरे, आणि तसंच्या तसं आपलं तयार करा. आणि तिसरं, सेफ ठेवून द्या कस्टडीमध्ये. पुढच्या वर्षीचं ज्या वेळेला तसंच प्रदर्शन आलं ना, तेव्हा अमेरिकेचं उपकरण 2 कोटी रुपयाला होतं. जपानचा जो स्टॉल लावलेला होता तिथं ते 50 लाखात मिळत होतं. म्हणजे नुसतंच तसं करून थांबले नाहीत ते, कारखानाच काढला त्याचा आणि अख्ख्या जगाला मागं टाकून स्वस्तात ते उपलब्ध करून दिलं. त्याच्यामुळं त्यांची हजारो उपकरणं खपली. अमेरिकेला जेवढा फायदा व्हायचा त्याच्यापेक्षा जास्त फायदा यांना झाला. त्याच्या पुढचा टप्पा काय आहे की हा हे एवढं केलं होतं, यांनी एवढं एवढं काम होत आहे, आता कुठं कुठं कमतरता आहे याच्यामध्ये, कोणत्या कामाला अडचण येते, त्याच्यासाठी काय करू, असं केलं की त्याच्यात सुधारणा होते आणि मग त्यांचं जे आहे त्याच्यापेक्षा जास्त चांगलं आपलं तयार होतं. म्हणून तुझा जो प्रश्न आहे ना की चीनमध्ये रोबोट आहेत, फक्त चीनमध्ये नाही सगळीकडेच आहेत आता जगात, आणि भारतात नाहीयेत कोणी सांगितलं. अरे रेडिओवरच्या पेपर मधल्या जाहिराती तू बघितल्यास ना, तरी तुझ्या लक्षात येईल की गुडघ्याचे जे काय ऑपरेशन, लोकांच्या गुडघेदुखीचा प्रचंड त्रास असतो, जिना चढता येत नाही, चालता येत नाही वगैरे वगैरे असलं जे असतं, खाली मांडी घालून बसताच येत नाही, त्यांचे हे गुडघ्याची जी काय ऑपरेशन्स होतात हे रोबोटिक्सनीच होतात. डॉक्टर कात्रीन सुरी घेऊन तिथं गेलेलाच नसतो. डोळ्यांची कितीतरी ऑपरेशन्स, आतली हे कपाट उघडायला लागत नाही आता पहिल्यासारखं एवढं मोठं. पहिले कसं इथून इथपर्यंत सगळं उघडा, आतमधलं ते आतडं बाहेर काढा, तिथं काय खराब झालंय तेवढा भाग कापा, तो जो नाही तो जोडा, हे असलं सगळं जे करायला लागत होतं ना, आता काही नाही की एवढंच होल पाडलं जातं, त्याच्यातून एक लहानशी नळी अशी आतमध्ये जाते आणि डॉक्टर तिथं फक्त असं त्या मायक्रोस्कोप मध्ये बघत असतात आणि तिथली बटणं दाबत असतात. तोच पार्ट आतमध्ये कात्रीसारखं काम करतो, कुठला भाग कापायचा आहे, कुठला बाहेर काढायचा आहे, कुठलं काय करायचं आहे, सगळंच्या सगळं होतं. ऑपरेशन झाल्यावर दुसऱ्या दिवशी माणूस कामाला जाऊ शकतो ऑफिसमध्ये. असं सगळीकडे होतं, दिल्लीतही होतात, मुंबईतही होतात, मद्रासलाही होतात, बेंगलोरलाही होतात. म्हणजे भारतामध्ये रोबो नाही आहेत असं समजू नको. खूप चांगल्या प्रकारचे रोबोज आपल्याकडे आहेत, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहेत, कारखान्यांमध्ये आहेत, दवाखान्यांमध्ये आहेत, हॉस्पिटलमध्ये आहेत. तू कर आता, तू थोडा मोठा झालास की, आणि दुसरी एक चौकशी कर, तू बेंगलोरला इस्रोचं जे सेंटर आहे किंवा DRDO, तुझ्या पालकांना किंवा शिक्षकांना पत्र लिहायला सांग. कार्बन फायबर या नावाचं नवं मटेरियल आहे. अत्यंत हलकं असतं वजनाने, पण मजबूती प्रचंड असते. स्पेस सायन्स मध्ये ते वापरायला लागतं सगळं, रॉकेट्स वगैरे वगैरे ह्याच्या. अब्दुल कलाम सरांनी तुझे जे काय थोडासा प्रॉब्लेम आहे, असाच प्रॉब्लेम असलेला मुलगा अशाच कार्यक्रमामध्ये बघितला, म्हणून मला आता ते तुला सांगावं वाटतंय. तोही असाच प्रश्न विचारायला समोर आला होता, वेगळा प्रश्न होता काहीतरी त्याचा, पण कलाम सरांनी त्याच्याकडे असं नुसतं बघितलं, त्याच्या प्रश्नाची उत्तरं वगैरे दिली, कुठल्या शाळेत आहे वगैरे चौकशी केली, आणि त्याच्यानंतर 3 आठवड्यांनी DRDOचे शास्त्रज्ञ त्या शाळेमध्ये गेले होते. प्रिन्सिपॉलला सांगितलं ह्या विद्यार्थ्याला बोलवा. तो आला तिथं, तेव्हा त्यांनी बरोबर जे काय आणलेलं होतं ते त्याच्या पायाना कॅलिपर्स बांधले आणि त्याला चालायला सांगितलं. तो इतका व्यवस्थित चालू शकला,
तो म्हणाला माझ्या पायाला काही बांधलंय असं मला वाटतच नाही, मी आता धावू पण शकतो. तर असे कॅलिपर्स आता अवेलेबल झालेले आहे. वजन कमी, मजबूती भरपूर. तर तशा प्रकारच्या कुठल्याही यांनी तुला नवा रोबो बनवण्यासाठी जास्त एनर्जी मिळू शकेल. हा, कॉन्टॅक्ट करा त्यांना, सांग टीचरना तुझ्या. थँक्यू सर. ओके. गुड मॉर्निंग सर, माझं नाव पृथ्वीराज परदेशी आहे. माझं एक क्वेश्चन आहे का बायोमेट्रिक वेपन काय असतं? बायोमेट्रिक वेपन म्हणण्यापेक्षा तू आत्ता नुसता बायो वेपन म्हणालास तरी बास आहे. केमिकल वेपन काय असतं? आधी मुळात वेपनच कशासाठी लागतं? डिफेन्स साठी आणि अटॅक साठी. डिफेन्स आणि अटॅक. एक्झॅक्टली. की माझ्यापाशी असं काहीही जे असेल की ज्याच्यामुळं शत्रूचं नुकसान होईल किंवा शत्रू माझ्यावर हल्ला करायला येणार असेल तर त्याला अडचणी निर्माण करता येतील, असं काहीही आहे त्याला वेपन म्हणणार आपण. ठीक आहे. म्हणजे अगदी तलवारच घेऊन त्याची मुंडी कापली पाहिजे असं काही नाही. केमिकल वेपन कशाला म्हणायचं? त्यांचा पाण्याचा मोठाच्या मोठा स्टॉक आहे, धरणातलं पाणी प्यायला वापरतात. त्याच्यात पॉयझन टाकून दिलं तर अख्खं गावच्या गाव पॉयझनस पाणी पीत बसलेलं असेल. त्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये असे काहीतरी जर्म्स सोडून दिले की दुसऱ्या दिवशी जो ते पाणी प्यायलेला असेल त्याला लूज मोशन चालू. आणि काही केल्या थांबतच नाहीत त्या लूज मोशन्स. का? कारण आमच्याकडे जी औषधं माहिती आहेत ती कोणत्या जंतूंसाठी कोणतं औषध द्यायचं, अमिबा असला तर काय करायचंय, पॅरामोशियम असला तर काय करायचंय, याच्यासाठी केलेली आहेत. आज माझ्या पोटात जे गेलाय पाण्यातून तो जंतू या एरियातला नाहीच आहे ना, काहीतरी लॅबोरेटरीत तयार केलेला वेगळा आहे. त्याच्यासाठी रेडीमेड औषध आज बाजारात नाहीच आहे. असं जेव्हा करतो आपण तेव्हा त्याला काय म्हणतात? बायो वेपन. ते फक्त असं पॉइझनस काहीतरी घालायचंय असंही नाही. तुमच्याकडे जेवढी शेती आहे, तू कुठून आलायस, कुठला एरिया तुझा? हिंगोली. हिंगोली. तिकडे आजूबाजूला काय का ज्वारी आहे का, गहू आहे का, तांदूळ आहे, काय? गहू. गहू आहे. गव्हाची शेतं कंप्लीट तयार झाली आहेत, त्याच्यावर ते वरती दाणे तयार व्हायला लागलेत, त्याच्या आतमध्ये आता स्टार्च मटेरियल भरून ते तयार होईल, कापणी व्हायची वेळ येईल. त्यावेळेला असलं काहीतरी केमिकल मी स्प्रे करून गेलो, हेलिकॉप्टर आलं आणि प्रत्येक ठिकाणी टाकलं पाहिजे असं नाही, हवेमध्ये असं स्प्रे केलं की ते सेटल होऊन खाली बसणारच आहे, की तुमची 3 दिवसांनी सगळी गव्हाची शेती जी आहे सगळी रोपं मरूनच पडलेली असतील. पानं पिवळी पडून वाळायला लागली, कणसं मिणसं तर सोडूनच द्या पुढचं. कोणचं केमिकल? आज मी नाव सांगायची काही गरज नाही. अशी केमिकल्स मुद्दाम तयार करता येतात लॅबोरेटरीमध्ये. सिंथेसिस म्हणतात त्याला, की अशी केमिकल्स तयार करता येतात. अनेक प्रकारांनी होऊ शकतं ते. ठीक आहे. कोरोना बद्दलचं सगळं कीर्तनमध्ये पेपरमध्ये वाचलं असेल तुम्ही, की त्यांच्या लॅबमध्ये वटवाघळांवर जे काय चाललेलं होतं संशोधन, त्याच्यातून बाहेर पडलेले जे जंतू होते त्यांनी जगभर कोरोनाचा काय धिंगाणा केला. तर अशा प्रकारचं जे काही तुम्ही तयार कराल ते केमिकल बेस्ड असेल तर त्याला केमिकल वेपन म्हणायचं. बायोलॉजी बेस्ड असेल की तुमच्या शरीरातल्या सिस्टीम अफेक्ट होतील, त्यांची काम करण्याची कुवत कमी होईल, मसल्स एकदम असे ढिले पडतील, सुके व्हायला लागतील की तुम्हाला हालचालीच करता येत नाही, असं काही. तुमचा बायोलॉजिकल सेटअप जो आहे त्याच्यामध्ये इंटरफेअर निर्माण करेन मी आणि ते तुम्हाला त्रासदायक होईल असं काहीही असेल त्याला बायो वेपन म्हणतात. बायोमेट्रिक असा शब्द वापरायची काही गरज नाही. बायोमेट्रिक कशाला म्हणायचं असं? बँका, ऑफिसेस, पोलीस स्टेशन, तिथं तुमच्या बोटाचे ठसे, तुमच्या डोळ्याचे फोटो, त्याच्यावरून हा माणूस हाच आहे का नाही हे ओळखण्यासाठी जे असतं त्याला बायोमेट्री म्हणतात. ठीक आहे. म्हणून वेपन बायोमेट्रिक नसतं.
ओके. आणि एक लास्ट क्वेश्चन होतं का जे आपण सनची पॉवर वापरून एखाद्या डेड सेल किंवा डेड ऑर्गॅनिझमला पुन्हा अलाइव्ह करू शकतो का? काय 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 सनची जी रेज असतात त्याची पॉवर वापरून आपण एखाद्या डेड सेल किंवा डेड ऑर्गनला पुन्हा अलाइव्ह करू शकतो का? अरे एखादा सेल किंवा एखादा ऑर्गन डेड होतो असं जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा त्याने काम करायचं थांबवलं, तो पुन्हा नॉर्मलला यायच्या तयारीत नाही, एवढाच त्याचा अर्थ झाला. कशामुळं हे जोपर्यंत आपल्याला माहिती नाही त्याच्यामुळं तो रिवाईव्ह होण्यासाठी काय करता येईल याचे मार्ग काहीतरी वेगळे असू शकतील. कदाचित त्यातला कुठलाही उपयोगी पडणार नाही. याचं कारण एकदा स्विच ऑफ झाला की पुन्हा स्विच ऑन होणारच नाही. अशा ज्या गोष्टी आहेत की माझा ब्रेन डेड झाला, कदाचित बाकीचे ऑर्गन्स काम चालू असतं. हॉस्पिटलमध्ये अशी माणसं असतात त्यांना ब्रेन डेड म्हणतात की ते पुन्हा कधी जिवंत होणार नाहीयेत, पण आता जिवंत आहेत ना. त्यांचा हार्ट चालू आहे, त्यांचा श्वासोश्वास चालू आहे, फक्त ते उठणारही नाहीयेत, बोलणारही नाही आहेत, आपला हातपाय पण हलवणार नाहीयेत, पण जिवंत आहे. अशाला ब्रेन डेड म्हणतात. मग त्याला तशा स्थितीमध्ये जगवायला सुद्धा खूप खर्च असतो बरं का. त्याला व्हेंटिलेटर लावून ठेवायला लागतो, कारण तो आपण श्वासोश्वास करतच नसतो. बाहेरून तुम्ही आत ऑक्सिजन पंप करायचा, कार्बन डायऑक्साईड काढून घ्यायचा, त्याच्यासाठी व्हेंटिलेटर लावून ठेवायला लागतं असं. ठीक आहे, प्रचंड खर्च असतो त्याचा. थँक्यू. त्या नाही काही नाही, 4-5 एक्सपर्ट डॉक्टर चेक करतात, सगळे मिळून जेव्हा युनॅनिमसली जाहीर करतात ब्रेन डेड आहे, पुन्हा कधीही रिवाईव्ह होणार नाहीये, तेव्हा एकच मार्ग असतो, तो ऑक्सिजन मास्क आहे. तवरच त्याच्या किडनी चांगल्या असतील त्या काढून घ्या, त्याचे लंग चांगले असतील ते काढून घ्या, लिव्हर चांगली असेल ती काढून घ्या, डोळे काढून घ्या. आणि जगामध्ये इतर गरजू जे आहेत की ज्यांची लिव्हर फेल झाली आहे ते जर पुन्हा नॉर्मलला नाही आली तर मरणार आहे. तो किडनी फेल्युअर आहे, इनएव्हिटेबल आहे डेथ, त्यांना ते मॅचिंग पेशंट्स शोधून, कारण ते नुसतं तिकडचं काढलं आणि तिकडं लावला असं नसतं, ब्लड ग्रुप पासून अनेक गोष्टी 16 गोष्टी मॅच व्हायला लागतात. तेवढं सगळं मॅचिंग होणार आहे, पण त्यांची रजिस्टर ठेवली आहे प्रत्येक शहरात, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये. त्याच्यामुळे तुम्ही नुसतं व्हॉट्सअप सारखं जे ग्रुप असतं ना त्याच्यावर टाकला ना की AB ब्लड ग्रुप आहे, इतकं क्रिएटिन आहे, इतकं हे आहे, आरबीसी काउंट इतका, इतकं हे आहे, की ताबडतोब 3 ठिकाणाहून येतं. आमच्याकडे पेशंट आहे ज्याला एक्झॅक्ट ग्रीन कॉरिडॉर तयार करतात की रस्त्यावरची सगळी ट्रॅफिक बंद किंवा स्पेशल विमान अरेंज केलाय की याचं काढलं की जितक्या लवकरात लवकर तिथं पोहोचेल तवर तिथं त्या डॉक्टरनी ओपन करून ठेवलेलं असतं. हे आलं रे आलं की ते बसवायचं. ठीक आहे, तर त्याला ऑर्गन डोनेशन म्हणतात. केव्हा? ब्रेन डेड. आता त्याला तू सूर्याचा प्रकाश पाडलास, आरसा घे, नाहीतर त्याला उन्हात ठेव. नाही सर, मी त्या म्हणजे जस्ट मजाक नाही, पण ते क्रिश 3 मूवी होती त्याच्यातून इन्स्पिरेशन घेतलं का ते म्हणजे सनची रेज वापरून त्याला काहीतरी एनर्जी प्रोव्हाइड करते. ते मला जिज्ञासा झाली विचारण्याची. सनच्या रेजनी होणार नाही. ओके. सर, आई एम तन्मय खत्री फ्रॉम नागपुर. आई एम इन ग्रेड 10. सर, मेरे को आर्टिफिशियल इंटेलिजेंस के रिसर्च की फील्ड में जाना है. मेरे को डेटा साइंटिस्ट बनना है. तो जैसे आपने बताया इंडिया में इसरो करके एक इंस्टीट्यूट है स्पेस रिसर्च के लिए. मेरे को जानना है कि आर्टिफिशियल इंटेलिजेंस के रिसर्च के लिए कौन से इंस्टीट्यूट इंडिया में है, और उसमें कैसे जा सकता हूँ? आर्टिफिशियल इंटेलिजेंस के लिए पहले आपको कंप्यूटर करना पड़ेगा, हाँ? और कंप्यूटर का पूरा ये करके फिर उसके आगे प्रोग्रामिंग, स्पेशली प्रोग्रामिंग जो है कोडिंग, वो करके आगे जाना पड़ेगा. एकदम इमीडिएटली आर्टिफिशियल इंटेलिजेंस का 10th के बाद ये कोर्स है या 12th के बाद ये कोर्स है, ऐसी आज तो हालत नहीं है. सर, बस मेरे को ये जानना था कि जैसे इसरो है इंडिया में स्पेस रिसर्च के लिए,
जैसे यूएस में ओपन एआई करके ऐसे ऐसे बहुत सारे हैं, कंप्यूटर रिसर्च में काम करने वाले बहुत सारे हैं, और शायद नागपुर में भी आपको रिसर्च के एकदम लेवल पे नहीं, लेकिन ये लेवल पे काम करने, नेरी में एक बार पूछ लो। ओके सर, यस थैंक यू। नेरी में जो डायरेक्टर को ये कि ये इंटरेस्ट है, तो पास में कोई है क्या ऑर्गनायझेशन? जी सर, थैंक यू। गुड मॉर्निंग सर, मी और संजय दुपारे, जिल्हा चंद्रपूर. माझा प्रश्न असा होता की आपल्याला लहानपणापासून सांगितलं जाते की प्रत्येक जन्मणारा बाळ सगळ्यांकडे सेम सारखाच मेंदू राहते, पण काही मुलं एकदम समोर चालले जातात आणि काही मुलं मागे राहून जातात. तर त्याविषयी अरे सांगा. शाबास शाबास. साधी गोष्ट सगळ्यांनाच माहिती असेल की आपण शाळेमध्ये असताना आपल्याला शरीराबद्दल आपल्या माहिती जी शिकवली त्याच्यामध्ये मेंदूची माहिती शिकवली. 5वीच्या पुस्तकातला असू दे, 10वीच्या पुस्तकातला असू दे, डॉक्टरांसाठी असलेलं पुस्तक जे असतं, कुठलंही पुस्तक काढलं आणि मानवी मेंदू, ह्युमन ब्रेन असं जिथं लिहिलेलं आहे ते चित्र बघितलं तर तुमच्या लक्षात येईल सगळीकडचं चित्र एकच आहे. कुठंही हमालाचा मेंदू, वकिलाचा मेंदू, जर्मन माणसाचा मेंदू असं खाली लिहिलेलं नाहीये. आणि कुठल्याही म्हणजे जगातल्या कुठल्याही देशातलं पुस्तक बघितलं आणि ब्रेनचे फोटो किंवा हे बघितलं, एक्झॅक्टली सारखेच आहेत. याचा अर्थ काय आहे? याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जन्माला येताना ती जे काय रचना आहे, मांडणी आहे, ते सगळेजण सारखेच घेऊन आलोय आपण. अगदी लहानपणी सगळेच जण सारखेच क्युरियस असतात. मग ते आदिवासीचं मूल असू दे, नाहीतर जर्मनचं मूल असू दे, आफ्रिकेतलं असू दे, नाहीतर चंद्रपूरचं असू दे, काही पण बघितलं की त्याच्याबद्दल क्युरिओसिटी. फुलपाखरू बघितलं की मग हे रात्री झोपतं कुठं, मग हे आपल्या आईला हुडकतं कसं, मग याला ह्याचं घर कसं सापडतं, असं विचारलं नाही असं एकही मूल सापडणार नाही. काही दाखवा त्याला. बाजारात गेलं तरी प्रश्न, कुठेही गेलं तरी प्रश्न. नवीन खेळणं आणून दिलं की ते घेऊन खेळण्यापेक्षा ते उघडून त्याच्या आत काय आहे ते बघण्याची धडपड सगळ्यांची सारखीच आहे. मग तुला जे वाटतंय ना की पुढं काही जण जास्त बुद्धिमान आणि काही जण, तर हे जे काय ज्याला आपण वेगळी वेगळी नावं देतो, बुद्धी किंवा काय आणखीन काय इंटेलिजन्स वगैरे वगैरे, हे सगळं कशाचं वर्णन आहे तर त्यांच्या कपॅसिटीचं, त्यांच्या क्षमतेचं वर्णन आहे. ही कशातून येते? ही अनुभवातून आलेली असते. लहानपणापासून आणि आजूबाजूचं वातावरण, ज्या परिसरामध्ये आपण राहतो तिथं घडणाऱ्या घटना, तिथल्या लोकांचे विचार, जे काय आपण बघितलं त्याच्यातून आपल्या मेंदूचे विचार करण्याची पद्धत आणि विचार कशाचा करायचा असतो, काय हा विचार, हे सगळं परिसर आणि अनुभवातून येतं. सुशिक्षित आई वडील ज्या कुटुंबात आहेत, ज्यांना ही जाणीव आहे की जाणीवपूर्वक लहानपणापासून मुलाला हे अनुभव द्यायचे आहेत आम्हाला, तर त्यांचा पुढे उपयोग होणार आहे, त्यांना पहिल्यापासूनच ते मिळत राहतं, तसा विचार करायची सवय लागायला लागते. ज्यांना ती संधीच मिळाली नाही त्यांना तसा विचार करता येत नाही. साधा एक प्रश्न, तुमच्या ज्या ह्याच्या परीक्षा असतात ना, कुठल्या स्पर्धा परीक्षा, किंवा एका शास्त्रज्ञानी इंटेलिजन्स कोशंट म्हणजे बुद्ध्यांक, त्या वयातला इंटेलिजन्स कोशंट बुद्ध्यांक मोजण्यासाठी टेस्ट तयार केलाय. बिनेज टेस्ट म्हणतात त्याला. समजा त्या बिने टेस्ट प्रमाणे 8वीच्या मुलांना, मी हे करून बघितलंय म्हणून एवढ्या अधिकृतपणे बोलतोय, वर्गात प्रश्न विचारला की एक गाय 5 मिनिटामध्ये 8 लिटर दूध देते, 40 लिटर दूध काढायसाठी किती वेळ लागेल? तर 8वीच्या वर्गातला एकही मुलगा ज्याला हे येत नाही असा मिळणार नाही. एखादाच कोणीतरी असा बघत राहतो आणि त्याला विचारलं, का रे तुला गुणाकार भागाकार येत नाही का? येतो की. मग असा का बघत राहिला?
तेव्हा त्याच्यामध्ये धाडस नसतं. पण सारा त्याला धीर देऊन विचारलं की तो सांगतो, सर गाय म्हणजे म्युन्सिपाल्टीचा नळ नाही हो, की तुम्ही तोटी सोडली की दूध पडायला लागलं. गाय असेल, म्हैस असेल, कोणचंही जनावर जे काय जेवढं दूध त्याला मिळतं द्यायचं ते फार थोड्या वेळामध्येच ते काढायला लागतं. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही ओढत बसलात तर दूध येत नसतं. दूध काढण्याचं कौशल्य त्याच्यातच आहे की या जनावराचं दूध किती निघणार आहे आणि एवढ्या वेळात ते मला भराभर काढायचं आहे. हे ज्याला जमेल त्याला करता येतं. उगी 2 तास तुम्ही ते ओढत बसला म्हणजे दूध मिळतं असं नाही. हे काय येडेपणा आहे. जास्त बुद्धिमान कोण? गुणाकार करून 40 लिटर दूध काढायला 2.5 तास लागतील. हे उत्तर काढणारे त्यांचं उत्तर बरोबर आहे का? असं नसतं. ते 15 मिनिटात जे काय निघायचं तेवढंच निघणार आहे. हे ज्याला माहिती आहे तो जास्त बुद्धिमान. हे असा प्रकार होतो नंतर नंतर की आपल्या परीक्षा त्याच्यात मिळणारे मार्क, वर्गात उत्तर कोणचं, पुस्तकातलं वाक्य म्हण, तुला काय वाटतं ते बोलू नको, अशा ह्याच्यामध्ये हळूहळू हळू ते दाबले जातात. मगाशी मी जे वाक्य सांगितलं ना की जगातल्या एका मोठ्या शास्त्रज्ञाला विचारलं होतं की तुम्ही एवढे मोठे शास्त्रज्ञ झाला त्याचं रहस्य काय? ते उत्तर आहे की इतर मुलांसारखाच मी जिज्ञासू होतो, शाळेत गेलो नाही म्हणून शास्त्रज्ञ झालो. ओके, तर तो फरक पडतो की ज्या प्रकारचे अनुभव त्याला मिळायला पाहिजेत, संधी मिळायला पाहिजेत, त्या वेळच्या वेळी मिळत गेल्या ते बराबर पुढे जातात आणि ज्यांना नाही मिळाले ते दाबले जातात तिथं. ओके, थँक्यू सर. Sir, I had a question that what's your opinion about God's existence? नो ओपिनियन, दॅट्स द आन्सर. That's what I expected. Sir, related to this question, but I will ask in Marathi. Sir, विज्ञानाची व्याख्या आणि माणसाचं अंतिम लक्ष्य काय असावं? विज्ञान म्हणजे अंतिम काय, लक्ष का लक्षण? अंतिम लक्ष्य, फायनल एम काय असावं आणि हे अंतिम लक्ष्य साधण्यासाठी विज्ञानाची आवश्यकता. माणसाने माणसाशी माणसासम वागणे हे अंतिम लक्ष असावं आणि त्याच्यासाठी मला जे काही करता येत आहे ते करणं हे असावं. थँक्यू. धन्यवाद सर. मगापासून जवळजवळ 1.5 तासाच्या वर सर या ठिकाणी बोलत आहेत. सगळ्यांच्या प्रश्नांची अतिशय त्यांचं समाधान होईपर्यंत सरांनी उत्तरं दिलेली आहेत. आपल्या ओघवत्या शैलीमध्ये सरांनी उत्तरं दिलेली आहेत. खूप खूप आभार सर. आपणा सर्वांच्या वतीनं आम्ही आपले आभार व्यक्त करतो. मी आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मंचावर आमंत्रित करते. माननीय आतकरी मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मंचावर येण्याची विनंती करते. राठोड सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मंचावर येण्याची विनंती. विज्ञान मंडळाचे सर्व सदस्य या ठिकाणी असतील तर त्यांनी मंचावर यावं. पेडणेकर मॅडमना मी मंचावर येण्याची विनंती करते. तसंच वाहन व्यवस्थेच्या नाईक मॅडम असतील तर त्यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. मला नेप सर दिसत आहेत, मी नेप सरांनाही व्यासपीठावर येण्याची विनंती करते. त्याचबरोबर सन्माननीय अवसरे साहेबांना देखील व्यासपीठावर येण्याची विनंती करतोय. आणि या ठिकाणी राठोड सर आहेत, राठोड सरांनाही व्यासपीठावर येण्याची विनंती. सन्माननीय नेपसर यांनी देखील व्यासपीठावर उपस्थित राहावं. या ठिकाणी गंभीर सरांच्या सौभाग्यवती उपस्थित आहेत, अर्धांगिनी उपस्थित आहेत. सौ सुरेखा गंभीर यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते, कारण सरांच्या संपूर्ण यशामध्ये त्यांचाही वाटा तितकाच आहे. एकावन्नाव्या राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा आजचा हा 4था दिवस आणि अगदी काही वेळापूर्वीच
आपले सन्माननीय मार्गदर्शक गंभीर साहेब यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि यासाठीच हे सर्व मान्यवर त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आहेत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी उपस्थित राहून सन्माननीय गंभीर सरांचे आभार व्यक्त करावेत. या ठिकाणी गंभीर मॅडम उपस्थित आहेत. मी त्यांचे आभार व्यक्त करण्याची विनंती करणार आहे. त्यांना पुष्पगुच्छ देण्याची विनंती करते. वाहन व्यवस्थेच्या नाईक मॅडम यांना. गंभीर सरांच्या या मोठ्या यशामध्ये सौ सुरेखा गंभीर यांचा सुद्धा तितकाच वाटा आहे. वडाचा जो संपूर्ण पसारा असतो तो पारंबीच्या आधारावरच असतो. पारंबीचं सुद्धा तितकंच महत्व आहे जे महत्व आज गंभीर सरांच्या यशामध्ये गंभीर मॅडमांचं आहे. धन्यवाद. मी अतकरी मॅडमना विनंती करते त्यांनी या ठिकाणी 2 मिनिट मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. आजच्या सायन्स टॉक मध्ये आपण गंभीर सरांना ऐकलं. नाव जरी गंभीर असलं तरी त्यांनी जे लेक्चर दिलं आणि त्यांनी आज मुलांचं जे समाधान केलं, अगदी खरोखर त्या वयोगटात जाऊन त्यांनी त्यांना उत्तरं दिली आहे. सर, केसरकर साहेबांची अशी इच्छा होती की मुलांना हे संपूर्ण प्रदर्शन पाहायला मिळावं. सावंतवाडीतल्या सगळ्या शाळांनी इथे व्हिजिट द्यावी आणि छोटंसं गाव आहे पण इथे मोठ्या प्रमाणात त्यांनी या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन आम्हाला करून दिलं आणि खरोखर आमचं हे भाग्य आहे की गंभीर सरांसारखे वक्ते आम्हाला आज इथे लाभले. त्याचा लाभ आमच्या विद्यार्थ्यांना झाला. सगळे तर प्रश्न मी ऐकत होती, सगळे सरांची उत्तरं ऐकत होती, पण शेवटचं प्रश्नाचं उत्तर अगदी त्यांनी जे दिलं, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, काय ते एकदम असं सगळ्यांना भरून आलं की इतकं परफेक्ट उत्तर त्यांनी आज इथे दिलेलं आहे. संपूर्ण जगाला हे एक उदाहरण देण्यासारखं आहे की त्या प्रश्नाचं उत्तर खरोखर सगळ्यांना खूप खूप आवडलं. एका क्षणात मला आठवलं की जसं राकेश शर्मा जेव्हा चंद्रावर पोहोचले आणि तिथून त्या इंदिरा गांधींनी प्रश्न विचारला होता की वहां से अपना भारत कैसे दिख रहा, सारे जहां से अच्छा, त्या पद्धतीचं आजचं सरांचं ते उत्तर होतं. खरोखर सर आपण इथे आलात, आपले खूप खूप आमच्या राज्य विज्ञान शिक्षण संस्थेतर्फे आपलं स्वागत करते. धन्यवाद. यानंतर सन्माननीय अवसरे साहेबांना विनंती करतोय की त्यांनी आजच्या कार्यक्रम प्रसंगी आभार व्यक्त करावेत. सर्वांना नमस्कार. विशेष म्हणजे आजच्या सायन्स टॉक साठी ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं ते प्रथम माझे गुरुवर्यच आहे आणि दुसरं हे महत्वाचं त्यांच्या बाबतीत सांगायचं की राज्य विज्ञान शिक्षण संस्था जितक्या वर्षापासून हे काम करतं, मला असं वाटतं की मी जेव्हापासून काम करतो मागच्या 15 वर्षापासून, त्या 15ही वर्षापासून राज्य शिक्षण संस्थेच्या संदर्भात सर तेवढ्याच आवडीने उत्स्फूर्तपणे त्या संस्थेमधील कोणतंही जरी काम असेल किंवा कोणत्याही प्रकारचं एखादं आयोजन करायचं असेल किंवा काही सजेशन जर द्यायचं असेल तर त्यावेळेस सरांचा सहभाग ह्या प्रामुख्याने प्रथम असतो. तो या ठिकाणी जाणून या ठिकाणी मी उल्लेख करतो. आणि सरांचं मार्गदर्शन म्हणजे जेव्हा मला हा प्रश्न विचारला गेला या ठिकाणी की आपल्याला सायन्स टॉक ठेवायचा आहे, त्या ठिकाणी मार्गदर्शक कोणते घ्यावेत, तर माझ्यासमोर एक महत्वाचं नाव जे बालवैज्ञानिक आपल्या समोर बसलेले आहेत त्यांच्या स्तरावर जाऊन त्यांच्या वया एवढं होऊन त्यांच्या प्रश्नाची उत्तरं त्यांच्या भाषेत कसे देता येईल, मला असं वाटतं की आजच्या लाईव्ह प्रसंगामध्ये तुम्ही ते अनुभवलं असेल. याकरिता मी सरांचे या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो आणि सोबतच त्यांच्या पत्नी याही या ठिकाणी उपस्थित आहे. तोही फार आनंद झाला
की आज हे दाम्पत्य म्हणजे मॅडमची भेट झाली, त्याही या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्यांची या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो. आणि विशेष म्हणजे हा कार्यक्रम करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर किंवा व्यासपीठाच्या मागे ज्या सर्व मंडळींनी, सर्व समिती प्रमुखांनी, समिती सदस्यांनी जी एक मेहनत आणि धडाडीचं काम करण्याची सुरुवात केलेली आहे, त्या सर्वांचं मी व्यक्तिशाही आभार व्यक्त करतो आणि संस्थेच्या वतीने विशेष त्यांचे आभार व्यक्त करतो. थँक्यू. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू. सर्वांचे मनपूर्वक आभार. आजचं हे वैज्ञानिक मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी खरंच त्यांच्या आयुष्यात मोठं मार्गदर्शक ठरणार आहे. त्यामुळे आजच्या दिवसाची सुरुवात या वैज्ञानिक मार्गदर्शकानं झाली. यानंतर उपस्थित विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे. आपण ज्या शाळेतून आला आहात, ज्या हायस्कूल्स मधून आला आहात, कृपया आपल्या शाळेची नोंद आमच्यापर्यंत करावी, जेणेकरून जाहीररित्या आपलं नाव आम्ही या ठिकाणी जाहीर करून आपलं स्वागत करू शकतोय. या ठिकाणी सर्वांना जी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, कृपया ती बिघडवू नकात. उठून जात असताना आपण बसलेली खुर्ची जशी होती तशी व्यवस्थित आहे की नाही याची थोडीशी सगळ्यांनीच काळजी घ्या. मध्ये कुठेतरी खुर्च्या पाठीमागे करून बदलून तिथं बसलेले आहेत, त्यांचे शिक्षक सोबत आहेत. कृपया तुमच्या विद्यार्थ्यांना सांगा, कुठेही आसन व्यवस्था बिघडवू नकात. जशी आहे तशीच ठेवा. आपल्याला इथं उद्यापर्यंत कार्यक्रम घ्यायचे आहेत.